ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप तदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सहगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सगणललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्तो राधाकान्तो नमस्तुते तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे श्री चैतन्य महाप्रभु की जय। श्री राधा गोविंद की जय। श्रील प्रभुपाद की जय। श्रीमद् भगवद गीता की जय। श्री गुरु महाराज की जय। हरे कृष्णा सर्वांचा आपल्या इस्कॉन बेंगलोरच्या वतीने आजचा जो अभ्यास वर्ग आहे आपला दुसरा पातळीचा अध्ययन वर्ग आणि त्याचा जो अभ्यास वर्ग तर त्यासाठी सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत। आज आपण 18वा अध्याय जो आहे तो अभ्यासणार आहोत। आपण श्री श्री राधा गोविंद आहेत त्यांच्या चरणी आपण वंदन करूया। त्याचबरोबर श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांचं चरणी वंदन करून त्यांचा आशीर्वाद घेऊया आपण आणि त्यांच्या संतुष्टीसाठी आपण ही जी आहे ती सेवा पूर्ण करू। पुढच्या स्लाइडवर जाऊ। तर आता आपण जे आहे ते सर्वांनी पाहिलं होतं की अर्जुनाने जे आहे तर ती अनाधिकृत जी आहे तर उपासनेबद्दल म्हणजे असे भक्त की ज्यांचं शास्त्राच्या विधिविधानांमध्ये उपासनेचा प्रकार दिलेला नाहीये तर ते कशा पद्धतीने भक्ती करतात तर ह्याच्याबद्दल आपण जाणून घेतलं होतं। त्याचबरोबर जे तीन म्हणजे प्रकारच्या श्रद्धा आहेत, तीन प्रकारचे पदार्थ, तीन प्रकारचे यज्ञ, तपस्यांचे तीन प्रकार आणि दान धर्माचे तीन प्रकार तर हे आपण समजून घेतलंय। आणि मग ओम तत्सत त्याग दान आणि तपस्या हे सगळं परमात्म्याला कसं अर्पण करतात तर हे सगळं आपण समजून घेतलं होतं। आता आपण आजच्या अध्यायावर येऊ। त्याची पुढे जाऊ। हा मग आता 18व्या अध्यायाचा सारांश काय आहे तर आपण कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्तता कशी मिळवू किंवा कर्माचे 5 जे घटक आहेत ते कोणते आहेत किंवा 3 गुण आणि जे सगळं नियंत्रित करतात मग वर्णाश्रम धर्माद्वारे कसं शुद्धीकरण होऊ शकतं आणि मग ब्राह्मण स्तर जो आहे तो गोपनीय जे ज्ञान आहे तर ते कसं मिळवायचं तर हे आपण समजून घेऊ। म्हणजे शुद्ध भक्ती आणि कृष्ण भावनेचं आचरण तर आपल्याला म्हणजे कशा पद्धतीने श्रीकृष्ण कृपेस पात्र ठरवतात तर ते समजून घेऊ। आणि मग निष्कर्ष काय जिथे कृष्ण असतात तिथे सगळीकडे काय असतो तर तिथे विजय असतो। म्हणजे कृष्ण जिथे आहेत अर्जुन जिथे असतात तिथे विजय असतो। तर आपण हे सगळं आता समजून घेणार आहोत। हा माताजी आपण पहिला श्लोक हा माताजी हा श्लोक वाचू। हरे कृष्ण। अर्जुन उवाच संन्यासस्तु महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुं त्यागस्य च ऋषिकेशः
पृथक केशी निशोधन. अर्जुन म्हणाला, हे महाभाव ऋषिकेश, हे केशी निशोधन, मला त्याग आणि संन्यासाचे महत्त्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण. धन्यवाद. त्याचे खूप छान असते. तर आता इथं समजून घेऊया की भगवान जे आहेत तर त्यांना अर्जुन आता प्रश्न विचारतो. आता ऍक्च्युली भगवद्गीतेतले उपदेश जे आहेत ना ते 17व्या अध्यायापर्यंतच पूर्ण झाले. पण आता हा अध्याय म्हणजे काय आहे तर पूर्वी आपण जे काही वर्णन केलं त्या विषयाचं सगळं सार आहे, समरी पॉईंट्स थोडक्यात. आणि मग आपल्याला भगवानाची भक्तिमय प्रेममय सेवा करणं हेच आपल्या जीवनाचा परम उद्देश आहे किंवा गुह्यतम ज्ञान आपण असं म्हणू शकतो. आणि मग आपण समजून घेतलं की म्हणजे भगवानाची भक्तिमय प्रेममय जो सेवा करतो तर तो सर्वश्रेष्ठ योगी असं भगवानाने सांगितलं. म्हणजे शुद्ध भक्ती योगावर आपण चर्चा केली. सुरुवातीला कर्मयोगावर चर्चा केली, मग नंतर भक्ती योगावर चर्चा केली, आणि मग उरलेल्या 6 अध्यायात आपण म्हणजे ते ज्ञान त्याग हे सगळं जे आहे तर ह्याच्याविषयी जाणलं. मग आता आपण काल जे समजून घेतलं की सगळे कार्य करताना काय करायचं, भगवानांचं साह्य घ्यायचं, ओम तत्सत अशा पद्धतीने भगवानांना अर्पण करायचं सगळं काही. मग आता हे जे सगळं आहे तर हे म्हणजे जे आहे तर वेदांमधून हे ज्ञान आलं, म्हणजे वेदांत सूत्र मधून हे सगळं जे आहे तर हे घेण्यात आले. आणि मग प्रत्येक शास्त्र जे आहे ते प्रत्येक म्हणजे तर ते परिपूर्ण आहे. आणि मग वेद तसेच परिपूर्ण आहेत. मग वेदांचं भक्तियोग हेच उद्दिष्ट आहे. म्हणजे वेदांचं उद्दिष्ट काय तर भक्तियोगाद्वारे कृष्णांना जाणणे. मग आता म्हणजे दुसऱ्या अध्यायामध्ये सगळ्या विषय वस्तूचं सार दिलंय, तसं या 18व्या अध्यायात सगळ्या उपदेशाचं सार दिलंय. तर आता मग 3 गुणांच्या पलीकडे जाऊन आपण जे आहे तर दिव्य स्थिती प्राप्त करायची, म्हणजे आपण गुणातीत व्हायचं, हे आपण हे अभ्यासलं. मग त्याग आणि संन्यास हे वेगवेगळे आहेत. मग हा विषय स्पष्टपणे समजून घ्यायची अर्जुनाची इच्छा आहे. मग आता केशी नावाच्या राक्षसाला जो घोड्याच्या रूपात आला तर त्याला श्रीकृष्णांनी जे आहे म्हणजे त्याला मारून टाकलं, त्याचा वध केला. मग त्यामुळे त्याला केशी निषूदन असं म्हणतात. तिकडे केशी घाट पण आहे वृंदावनला पहा. मग आता असे जे आहेत केशी निषेधन, ते आपल्या हृदयातली जी काही शंका आहेत तर ते त्यांची तुलना नेहमी अर्जुन असुरांशी करतात. तर ते सगळे असुरूपी म्हणजे जे अशा म्हणजे शंका आहेत त्या सगळ्या जे आहेत त्यांचा वध कोण करू शकतात तर भगवान श्रीकृष्ण, म्हणून तो त्यांना प्रार्थना करतोय, केशी निषेधन असं म्हणतोय. आणि त्याद्वारे आपल्या मनातली शंका संशय रूपी जे असुर आहेत ते नष्ट होऊ देत. त्याला आता त्याग आणि संन्यासी विषयी जाण्याचे, मग ते आपण आता समजून घेऊ. हा, मग त्याच्या पुढच्या श्लोकावर येऊ. हा, त्याच्या पुढच्या श्लोकावर. हा, मग हा श्लोक वाचू. हरे कृष्ण. काम्यानां कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदुः सर्वकर्मफलत्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणः. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्माचा त्यागाला विद्वान जन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्याचा फळाचा त्याग करणाऱ्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे कृष्ण. मग आता भगवान काय सांगतात, भौतिक इच्छावर जो आधारित त्याग असतो कर्माचा तर त्याला विद्वज्जन संन्यास म्हणतात. आणि सगळ्या कार्याची जी फळं आहेत तीच त्यागून टाकायची, त्याला बुद्धिमान लोक काय म्हणतात त्याग. म्हणजे फळाची अपेक्षा ठेवून केलेलं कर्म म्हणजे जे केलेलं कर्म आहे तर त्याचा आपण त्याग करायला पाहिजे. म्हणजे कुठलेही कर्म आहे ते फळाची अपेक्षा ठेवून आपण करू नये, त्याचा म्हणजे त्याग आपण करून टाकला पाहिजे. मग भगवद्गीतेत हेच सांगितले की ज्या कर्मामुळे आपल्याला उच्च आध्यात्मिक स्तरावर आपली जी उन्नती होत असते, प्रगती होत असते, तर ती कर्म आपण सोडून नाही द्यायची. म्हणजे आपण लक्षात ठेवूया की म्हणजे कुणाला पुत्रप्राप्ती व्हावी, कुणाला स्वर्गप्राप्ती व्हावी, मग अशी जी सकाम कर्म आहेत आणि असे जे यज्ञ आहेत तर ते आपण जे आहेत तर असे सकाम यज्ञांचा आपण त्याग केला पाहिजे. पण स्वतःच्या हृदयाची शुद्धी करता आध्यात्मिक ज्ञानात प्रगती करण्यासाठी जे यज्ञ असतात म्हणजे जपयज्ञ तर त्याचा त्याग करू नये आपण, असे यज्ञ करावेत. आता पुढे जाऊ आपण. पुढच्या श्लोकावर. हा, पुढच्या श्लोकावर. हा, मग आता इथे काय सांगितलं की काही विद्वज्जन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे, परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ दान तपस्या कर्मांचं काही त्याग म्हणजे कर्माचा कधीही त्याग करू नये. म्हणजे काय की विद्वज्जन काय म्हणतात असे म्हणजे जे उच्च स्तर ज्ञानामध्ये असतात की सगळी सकाम कर्म आहेत ती दोषपूर्ण असतात, म्हणजे काहीतरी इच्छाच असते म्हणून ती त्यागून टाकली पाहिजे. पण विचारवंत म्हणतात की यज्ञ दान तप हे त्यागलं जाऊ नये. म्हणजे काय ते आपण समजून घेऊया की जे सकाम इच्छेनं कर्म असतं तर ते त्यागणं म्हणजे
तर ते दोषपूर्ण आहे, म्हणजे आपण काहीतरी इच्छा करत असतो असं म्हटलं जातं. पण आता आपण लक्षात घेऊया की यज्ञ दान तप, तर इथं आपण ते भगवानांच्या संतुष्टी साठी करत असतो आणि म्हणून ते त्यागलं जाऊ नये. म्हणजे आता हे जे आहे तर हे कसं समजून घ्यायचं आपण, तर यज्ञ जे आहे ते तो जो आहे तो विष्णूंच्या संतुष्टीसाठी, म्हणजे यज्ञकुंड म्हणजे विष्णूंचं मुख असतं. मग दान म्हणजे कसं सत्वगुणी दान जर आपण केलं तर ते जे आहे ते म्हणजे ते जे आहे सत्वगुणी दान जे आहे तर ते आपल्याला लाभदायक असतं. म्हणजे आपल्याला ते कृष्ण कृपा मिळवून देणार असतं. अशा एखाद्या वैष्णवाला दान केलं, मंदिरांना दान केलं, अशा पद्धतीनं. आणि तप म्हणजे काय, आपण समजा जप केला म्हणजे ती तपस्या, आपली वाणीची तपस्या, म्हणजे अशा पद्धतीने भगवानाची भक्तिमय प्रेमळ सेवा केली तर ती आपली तपस्या. मग अशा पद्धतीची कर्म आपण त्यागू नये. आता पुढे जाऊ आपण, हा म्हणते पुढच्या श्लोकावर येऊ. हा, मग आता भगवान काय म्हणतात की हे भरत श्रेष्ठ, आता त्यागाविषयीचा माझा निर्णय आहे की हे नरशार्दूल शास्त्रामध्ये 3 प्रकारच्या त्यागांचं वर्णन आहे. म्हणजे आता हे जे म्हणजे वेगवेगळी शास्त्र आहेत तर त्यानुसार भगवान जे काय सांगतात की नरशार्दूल शास्त्र आहेत तर त्याच्यामध्ये 3 प्रकारचे त्याग कुठले आहेत ते सांगितले. मग आता वेदशास्त्र जे आहेत ते भगवान यांनीच निर्माण केलेले आहेत. आणि मग भगवान स्वयं उपस्थित जे आहेत तर भगवान यांनी सांगितलेला निर्णय म्हणजे अंतिम निर्णय. मग तर भौतिक प्रकृतीच्या 3 गुणानुसार त्याग जो आहे तर तो केला जात असेल तर त्यानुसार त्यागाचा प्रकार जो आहे तो ओळखला जातो. म्हणजे काय की याच्यावरून आपण समजून घेऊ की 3 जे गुण आहेत भौतिक प्रकृतीचे त्यानुसार म्हणजे तो त्याग ठरवला जातो. म्हणजे सत्वगुणी त्याग, रजोगुणी त्याग आणि तमोगुणी त्याग असं भगवान सांगतात. मग आता पुढच्या श्लोकावर येऊ आपण, हा म्हणते पुढच्या श्लोक. आता यज्ञ दान तप या स्वरूपाच्या कर्माचा त्याग करू नये, ती कर्मे केलीच पाहिजेत. यज्ञ दान तप ही कर्मे तर महात्म्यांना पवित्र, म्हणजे त्यांना देखील पवित्र करतात. म्हणजे आता यज्ञ दान तप ही का म्हणजे कर्म त्यागू नयेत, तर पहा म्हणजे म्हणजे ही जी आहेत तर ती आपल्या मानवी समाजाच्या प्रगती करता ही कर्म आहेत पहा. आणि मग आता आध्यात्मिक जीवनात आपली प्रगती व्हावी म्हणून आपल्याला 16 संस्कार सांगण्यात आले. मग त्यापैकी एक विवाह संस्कार आहे पहा. मग कौटुंबिक संबंधांचा त्याग करून संन्यास जीवन स्वीकारलं जातं पहा. मग इथं भगवान काय म्हणतात की मानवी कल्याणाकरता कुठल्या जीव म्हणजे असा यज्ञाचा त्याग करू नये. म्हणजे आपलं आध्यात्मिक जीवन आहे ना, तर तिथं प्रगती झाली पाहिजे. मग मन संतुलित असेल तर आपली प्रगती होईल. मग ह्यासाठी विवाह यज्ञ आहे. आपली इंद्रिय शांत असतील तर आपण आध्यात्मिक स्तरावर जे आहे ते प्रगती करू पहा. मग यासाठी विवाह यज्ञासाठी प्रोत्साहित केले जाते. पण संन्यासाने म्हणून काय स्त्रीचा संग करायचा नाही. मग अशा पद्धतीने जे आहे तर आपण म्हणजे सर्व यज्ञ जे आहेत ते भगवत प्राप्तीकरताच केले पाहिजेत. मग त्यांना म्हणजे त्यागणं जे आहे तर ते योग्य नाही आहे पहा. मग दान हे हृदयाच्या शुद्धी करता केलं पाहिजे. मग सुपात्र मनुष्याला दान दिलं गेलं तर आपल्याला आध्यात्मिक जीवनात जे आहे ते प्रगती होते. सुपात्र म्हणजे एखाद्या वैष्णवाला किंवा त्या ब्राह्मण वर्णाच्या व्यक्तीला किंवा मंदिरासाठी आपण दान दिलं, असं चांगल्या गोष्टींसाठी दान दिलं, म्हणजे भगवत सेवेकरता कृष्ण भगवानाच्या प्रसादाला. तर अशा पद्धतीनं जे केलं गेलेलं दान असतं ते दान म्हणजे ते आपल्याला आध्यात्मिक जीवनात प्रगती देतं. मग आता ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची असतात ती किंवा फळाच्या अपेक्षेविना केली पाहिजे. सहावा माताजी, 6व्या श्लोकावर येऊ. पुढे माताजी. हा, मग आता आपण पाहिलं की ही जी म्हणजे कर्म आहेत ती महात्म्यांना पण पवित्र करतात. म्हणजे उच्च कोटीचे भक्त पण हे सगळे कर्म करून पुढे जात असतात, यज्ञ दान तप. मग आता ही अशी जी कर्म असतात ती कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फळाच्या अपेक्षेविना केली पाहिजे. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत, हे माझं अंतिम मत आहे. म्हणजे काय की आपलं कर्तव्य म्हणून कर्तव्य बुद्धीने केलं पाहिजे. म्हणजे यज्ञ जरी शुद्धीकरण करणारे असले तरी आपण फळाची अपेक्षा नाही ठेवायची किंवा आपलं विकास भौतिक स्तरावर व्हावा म्हणून नाही करायचं. तर आपण आध्यात्मिक स्तरावर उन्नती म्हणजे जेव्हा होत असते तेव्हा आपण शुद्ध होत असतो. आणि म्हणून यज्ञांचा या त्याग करू नये. म्हणजे कृष्ण भावनेची प्राप्ती आपण करून देणाऱ्या प्रत्येक साधनाला आपण जे आहे ते प्रोत्साहन द्यावं, उत्तेजना द्यावी की त्याद्वारे ते प्रगती करतील. म्हणजे भागवतात पण म्हणले भक्ती योगाला अनुकूल आहे जे ते स्वीकारायचं, जे प्रतिकूल आहे ते त्यागायचं. अनुकूलस्य संकल्प, प्रतिकूलस्य वर्जनम. म्हणजे जे भक्ती योगात आपण पुढे जाण्यासाठी सहाय्यक आहे तर ते म्हणजे यज्ञ दान किंवा तप असं जे आहे तर असं कुठलंही कर्म जे आहे ते आपण स्वीकारायचं. आता पुढे जाऊ आपण 7व्या श्लोकावर, हा माताजी 7व्या श्लोकावर. हरे कृष्ण. हा, मग आता 3 प्रकारचे त्याग असतात तर ते कोणते आहेत ते आपण समजून घेऊ. मग आता नियत कर्माचा कधीही त्याग करू नये. म्हणजे मोह होऊन जर मनुष्याने आपल्या नियत कर्माचा त्याग केला तर त्याला तामसिक म्हणजे त्याग असं म्हटले पहा. म्हणजे
असा जो म्हणजे त्याग असतो, तर तो कसा असतो की म्हणजे तामसिक त्याग आहे. म्हणजे भौतिक सुखाकरता जे काही करण्यात येणारे कर्म असतात तर ती त्यागली पाहिजेत. पण ज्या कर्मामुळे आध्यात्मिक प्रगती होते तर ती नाही त्यागून चालणार. म्हणजे भगवान यांच्यासाठी अन्न शिजवणं, नैवेद्य दाखवणं, प्रसाद म्हणून स्वीकार करणं ही कर्म करायला पाहिजे. म्हणजे संन्यासाने स्वतःला अन्न नाही शिजवलं तरी चालेल, पण भगवान यांच्यासाठी अन्न तो शिजवू शकतो. किंवा शिष्याची कृष्ण भावनेत प्रगती व्हावी म्हणून एखादा संन्यासी आहे तो आपल्या शिष्याचा विवाह पण करून देऊ शकतो. म्हणजे असं जर कोणी विहित कर्माचा त्याग केला तर तो तामसिक म्हणजे त्याग असं म्हटलं जातं. मग आता जो मनुष्य जो आहे तो नियत कर्मांना आपल्या कष्टप्रद समजून म्हणजे जी कर्मे शरीराला क्लेश देतील त्या भीतीने त्यांचा त्याग करतो, त्याने रजगुणात त्याग केला असं म्हटले जाते. म्हणजे असे कार्य मनुष्याला कधी त्यागाच्या उन्नतीच्या दिशेने नेत नसते. म्हणजे काय की म्हणजे कृष्ण भावनेच्या मार्गावर जेव्हा आपण स्थित होतो तेव्हा आपण सकाम कर्म म्हणजे करावं लागतं. म्हणजे काय धनार्जन केलं, मग आपल्याला उदरनिर्वाहासाठी धनार्जन करतो आपण. मग अशा म्हणजे असं कर्म केल्यामुळे धन मिळालं ते आपण स्वतःला वापरतो असा विचार करून ते सकाम कर्म होते म्हणून कर्मच करायचं थांबवायचं नाही, उदरनिर्वाह तर करायला पाहिजे. मग आपण जे असं कर्मद्वारे धन अर्जित करतो त्याचं काही भाग कृष्ण भावनेसाठी अर्पण केला, फळं आणली, धान्य आणलं, असं कितीतरी वस्तू भगवानांच्या सजावटीसाठी वस्तू दिल्या, भगवानांच्यासाठी सुंदर सुंदर कपडे, म्हणजे आपल्याला कितीतरी पद्धतीनं दान करता येतं. भगवानांच्या पूजेसाठी वस्तू दिल्या असं. मग असं जेव्हा आपण करू तर तेव्हा ते कृष्ण भावनासाठी जे आहे तर ते म्हणजे कर्म केलं जातं. म्हणजे कृष्ण भावना भावित ते कर्म होतं. किंवा सकाळी लवकर उठून आपण पहाटे उठून मंगलारतीला जोडलो, किंवा आपण जप केला, मग कृष्ण भावनेचा त्यामुळे विकास करता येईल. पण ह्या भीतीनं ती कार्यच आपण केली नाहीत. म्हणजे कष्टप्रद आहे फार पहाटे उठायचं, मग म्हणजे आंघोळ करायची, मग जप करायचा, मग ह्यापेक्षा नकोच असं जर विचार केला तर म्हणजे हे जे आहे ते रजोगुणी आहे. म्हणजे रजोगुणी कर्माचं फळ कसं असतं, क्लेशदायक असतं. आणि म्हणजे त्यामुळे शरीराला त्रासदायक असं आहे असं वाटून ते कर्माचा त्याग करतात, त्यामुळे त्यांना त्याचं फळ लाभत नाही. तमोगुणी मग सत्वगुणी कसं असतं की ज्या वेळेला मनुष्य नियत कर्म जे आहे ते करायलाच हवे म्हणून करतो, म्हणजे सर्व प्रकारची भौतिक संगत, फळाची आसक्ती सोडून देतो, तेव्हा तो सात्विक त्याग आहे. म्हणजे काय, कर्तव्य भावनेनं प्रत्येक नियत कर्म केलं जातं आणि फळाची अपेक्षा तो करत नाही. आणि कृष्ण भावनेनं म्हणजे कारखान्यात एखादं काम करतो व्यक्ती, तर कृष्णाच्या कृपेमुळेच ते मला काम मिळालं, मग स्वतःला कारखान्यात ज्या कार्यात गुंतवून नाही ठेवत तो, किंवा कारखान्यातले इतर कर्मचाऱ्यांशी संग करून तो भौतिकतेच्या गप्पा म्हणजे अशा रोजच्या जीवनातल्या गप्पा मारत नाही. म्हणजे तर तो तिथं म्हणजे असं रोजच्या जीवनात लोक काय करतात, निंदा करतात, एकमेकांविषयी काहीतरी सांगतात, मग असलं काही तो करत नाही. तर तो केवळ कृष्णांच्यासाठीच कर्म करत असतो. कृष्ण कृपेनं हे मला नोकरी मिळाली आणि मग त्या कृष्णांचं नाव घेऊनच तो प्रत्येक कर्म करत असतो, कृष्णांनाच प्रत्येक कर्माचं फळ अर्पण करत असतो. मग अशा पद्धतीने तो भौतिक कार्य करताना दिसतो, पण तो दिव्य स्तरावर असतो, म्हणजे तो कृष्ण भावनेमध्ये उन्नत असतो. मग आता हे त्याग पाहिले, मग आता आपण पुढे जाऊन आपण आता बुद्धिमान म्हणजे जे आहेत तर त्यांच्याबद्दल आपण समजून घेऊ की कशा पद्धतीने जे म्हणजे खरे त्यागी कोण असतात तर ते आपण समजून घेऊ. हा मग त्याच्या पुढच्या स्लाइडवर. मग सत्वगुणात स्थित असलेला बुद्धिमान त्यागी मनुष्य अशुभ कर्मांचा द्वेष करीत नाही, तो अशुभ कर्मात आसक्त राहत नाही. अशा बुद्धिमान त्यागी मनुष्याला कर्माचरणाविषयी काहीच संशय नसतात. म्हणजे काय की कृष्ण भावनामयी व्यक्ती जो असतो म्हणजे तर तो कसा असतो, सत्वगुणात स्थित असतो. त्यामुळे स्वतःच्या शरीराला पीडा देणाऱ्या कोणत्याही वस्तूचा द्वेष नाही करत, म्हणजे योग्य स्थळी योग्य कर्म करतो. आणि कर्तव्याचरणाचे म्हणजे जे परिणाम असतील, समजा क्लेश असेल त्यावेळेला होत तरी पण तो त्याचा विचार नाही करत, म्हणजे घाबरत नाही, निर्भयतेने काम करतो. आणि असा जो मनुष्य तो बुद्धिमान असतो आणि स्वतःचे कार्य एकदम म्हणजे निसंशयाने अशा पद्धतीने निशंकपणे करत असतो. मग असा जो असतो तो सत्वगुणी असतो. आता पुढे जाऊ आपण. हा म्हणतो पुढच्या श्लोकावर. हा म्हणजे सत्वगुणी करता आपण पाहिला. मग आता देहधारी जीवाला सर्व कर्माचा त्याग करणे खरोखर शक्य नाही. असं जो कर्मफळाचा त्याग करतो तोच खरा त्यागी होय. म्हणजे मनुष्य कधीही कर्म करणे सोडून देऊ शकत नाही, म्हणून कृष्णांकरता जो कर्म करतो आणि कर्मफळांचा भोग करत नाही, श्रीकृष्णांना जे काही अर्पण करतो सगळं काही, आणि मग ते अर्पण केलेलंच जे आहे तर ते स्वतः ग्रहण करतो, मग तोच खरा त्यागी आहे पहा. मग आता आपण पुढे जाऊ. म्हणजे ह्यामध्ये आपण समजून गेलो की जो कर्म फळांचा त्याग करतो आणि का करतो, तो केवळ कृष्णांच्या संतुष्टीसाठी, हे सगळ्यांना लक्षात ठेवूया. मग कृष्ण भावनेमध्ये जे आहेत अनेक आपले सदस्य असतात, मग ते आपापल्या कार्यालयात कारखान्यात जे आहेत ते
परिश्रम करत असतात, पण आपली धनसंपत्ती आहे ती संघाला दान करतात, म्हणजे अशा राष्ट्रीय कृष्ण भावना संघाला, किंवा आपल्याकडचं धन जे आहे ते, किंवा जे काही आपल्याकडे यथाशक्ती जे काही आपल्याला दान करता येईल ते करत असतात पहा. मग हे खरे योगी असं म्हटले. आता पुढे जाऊ आपण. हा म्हणते पुढच्या श्लोकावर. हा, मग जो त्यागी नाही त्याला मृत्यूनंतर इष्ट अनिष्ट तथा मिश्र असे 3 प्रकारचे कर्मफळ प्राप्त होते. तथापि संन्यास आश्रमातील पुरुषांना कर्मफळाचे सुख अथवा दुःख भोगावे लागत नाही. म्हणजे काय की जो त्यागी नाही त्याला मग अशी 3 प्रकारची कर्मफळ प्राप्त होतात. म्हणजे इष्ट अनिष्ट किंवा मिश्र, म्हणजे मिक्स असतं, थोडं सुख थोडं दुःख असं असतं. इष्ट म्हणजे स्वर्गाकडे जे निघतं ते, अनिष्ट म्हणजे जे नरकात घेऊन जाणार, आणि मिश्र म्हणजे काय की इकडं थोडं आणि तिकडं थोडं, म्हणजे चांगल्या कर्माचं फळ आधी देतात, मग वाईट कर्माचं फळ असं असतं. मग आता जो नित्यमुक्त असतो तो काय करतो, तर त्याला आपलं जे कर्म आहे ते कृष्ण भावनाभावित कर्म त्याने केलेलं असतं, त्यामुळे त्याच्या कर्माचे आपल्या फळ काही ती भोगायला लागत नाहीत, कर्माचे परिणाम तो म्हणजे भोगायला त्याला काही लागत नाहीत. मग आता पुढे जाऊ आपण. हा मग पुढच्या स्लाइड वर येऊ. हा, आता म्हणजे वेदांतानुसार सर्व कर्माच्या सिद्धीची 5 कारणं आहेत असं भगवान सांगतात पहा. ती कारणं माझ्याकडून समजून घे. आता ही 5 कारणं कोणती आहेत ते आपण समजून घेऊया. म्हणजे कुठली आहेत तर तर त्याच्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. या 5 कारणांचा विचार जो आहे तो वेदांतामध्ये केला. हा, मग आता ही 5 जी कारणं आहेत तर ही जी कारणं आहेत तर ह्यामुळं आपण कुठलेही कर्म जे आहे ते करत असतो. मग पहिलं म्हणजे कर्माचं स्थान, म्हणजे 14व्या श्लोकानुसार म्हणजे आपलं शरीर. मग कर्ता म्हणजे आपला आत्मा. मग आपली सगळी इंद्रिय जी आहेत तर ती म्हणजे काय वेगवेगळी साधनं आहेत कर्माची, आणि अनेक प्रकारचे म्हणजे प्रयत्न आपण निरनिराळ्या इंद्रियांच्या सहाय्याने निरनिराळी कर्म करण्यासाठी करतो. मग प्रत्येक कर्माकरता वेगळा प्रयत्न करतो. आणि मग 5वं म्हणजे काय, परमात्मा. म्हणजे परमात्म्याच्या इच्छेवर जे आहे ते सगळं अवलंबून असतं की आपलं कर्म कसं होणार. मग मित्राच्या रूपाने हृदयात परमात्मा स्थित असतो पहा, आणि म्हणून हृदयस्थ परमात्म्याच्या म्हणजे निर्देशनाखाली कृष्ण भावना भावित व्यक्ती कर्म कृष्ण भावनेतच करत असतो. त्यामुळं भगवानाच्या पूर्णपणे आश्रित असणं तो मध्ये आहे, तो अडकत नाही किंवा सापडत नाही पहा. म्हणजे सगळं जे काय ते भगवानाच्या इच्छेवर, परमात्म्याच्या इच्छेवर अवलंबून असं असतं, आणि त्यामुळं ते 5 घटकांनी जे आहे तर ते कर्म होत असतं. म्हणजे पहा, एखादी बिल्डिंग आहे तर ती बांधायची, तर त्याचा जो मालक आहे म्हणजे तो भगवान यांच्यासारखा. तर त्याचा आर्किटेक्ट म्हणजे आपला आत्मा जो आहे. मग मग त्या तो वेगवेगळ्या बांधकामासाठी, म्हणजे रंगकामासाठी, स्लॅबसाठी, म्हणजे असं वेगवेगळ्या टीम्स वापरतो. प्लंबिंगसाठी, त्यानंतर सगळ्या इंटिरियरसाठी अशा टीम्स वापरतो वेगवेगळ्या. तर मग हे जे आहेत तर ही काय आहेत, आपली इंद्रिय आहेत. आणि मग प्रत्येक इंद्रियाला वेगवेगळ्या कर्मासाठी वेगवेगळे प्रयत्न करायला लागतात. म्हणजे प्रत्येक टीम आपापल्या पद्धतीनं आपापले कष्ट श्रम करून श्रमदान देत असते. मग तसं कर्म करण्यासाठी प्रत्येक इंद्रियचा वेगळा एफर्ट असतो, वेगळा प्रयत्न असतो. आणि मग हे सगळं कुणाच्या इच्छेवर आहे, परमात्माच्या इच्छेवर. म्हणजे शेवटी त्या म्हणजे जे इमारत आहे त्याच्या मालकाला जसं हवंय तसंच करून ते कर्म देणं आवश्यक असतं या सगळ्यांनी मिळून, हो की नाही. मग हे जे आपण उदाहरण पाहिलं ह्याच्यातून आपण लक्षात घेऊ की तसं परमात्म्यांना जसं अपेक्षित आहे तसंच कर्म त्यांच्याच इच्छेवर आपलं जे आहे ते अवलंबून असतं, आणि त्यानुसारच आपल्याकडून कर्म घडतं. आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याच्या पुढच्या श्लोकावर. हा. मग आता म्हणून जो मनुष्य या 5 कारणांचा विचार न करता स्वतःलाच एकमेव कर्ता मानतो तो खचितच जो आहे नाही, हा 15 नंबरचा श्लोक आहे ना. क्षमा असेल. मनुष्य शरीराने, वाणीने किंवा मनाने न्याय अथवा विपरीत असे जे काही कर्म करतो ते या 5 कारणामुळे घडतं. म्हणजे आता शरीराने आपलं जे कर्म होतं म्हणजे इंद्रियांचा समावेश आला, वाणी म्हणजे ते पण कर्मेंद्रिय आलं, मग मनाने म्हणजे मन पण एक इंद्रिय आहे. मग त्यानुसार जे आहे ते जे काही न्याय किंवा विपरीत, म्हणजे जे काही योग्य ते किंवा शास्त्रांच्या विरुद्ध पण जे काही कर्म करत असतो, तर हे सगळं या 5 कारणामुळे घडत असतं पहा. मग आता योग्य रीतीने शास्त्रांच्या आदेशानुसार जर कर्म केलं तर ते कसं आहे, तर ते आपल्याला जे आहे ते भक्ती मार्गावर पुढे घेऊन जातं. पण शास्त्रांच्या विरुद्ध जाऊन कर्म केलं तर असं जे कर्म आहे तर हे जे कर्म आहे तर त्या कर्माच्या पूर्णत्वाकरता ही 5 कारणं आवश्यक असतात. म्हणजे ही 5 कारणं जी आहेत तर त्यावर हे सगळं अवलंबून असतं की कर्म जे आहे तर त्याचा परिणाम काय मिळणार. मग आता पुढे जाऊ आपण. हा माताजी पुढच्या श्लोकावर.
हा, मग म्हणून जो मनुष्य या 5 कारणांचा विचार न करता स्वतःलाच एकमेव कर्ता मानतो तो खचितच मूर्ख आहे आणि तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. म्हणजे आता या 5 कारणांमुळेच म्हणजे जे कर्म घडत असतं, पण असं ना विचार करता स्वतःलाच मीच माझ्यामुळेच घडतं स्वकर्तृत्वावर असं जो मानतो तो मूर्खच असतो. म्हणजे स्थान करता प्रयत्न इंद्रिय ही भौतिक कारण असली तरी अंतिम निर्णय भगवान यांचाच असतो. म्हणून आपण या 4 भौतिक कारणांनाच नाही पाहायचं, तर आपण परम श्रेष्ठ श्रीकृष्णांना पाहिलं पाहिजे. म्हणजे परमात्म्याला पाहिलं पाहिजे, ते ते आहेत, ते करता आहेत, असं मानलं पाहिजे. पण ज्या व्यक्तीला हे समजत नाही तो यथार्थपणे म्हणजे जे वास्तविकता आहे ती पाहू शकत नाही, म्हणून त्याला मूर्ख असं म्हटले. पहा, मग इथे पहा, भगवानांच्या संतुष्टीसाठी प्रत्येक जण कार्य करायचा, म्हणजे भगवानांच्या इच्छेसाठी प्रत्येक जण कार्य करायचा. प्रत्येक बालक जे होता म्हणजे त्यांनी स्वतः म्हणजे स्वतःच्या इच्छेनं काहीच केलं नाही, भगवानांच्या इच्छेनंच कार्य केलं. मग असे जे असतात ते भगवान यांचे उच्च कोटीचे भक्त किंवा सेवक असतात, की जसे म्हणजे वृंदावनातील गोप बालक आहेत का, मग अशा पद्धतीने आपण सेवक म्हणून दास म्हणून त्यांची सेवा केली पाहिजे. कोणी म्हणजे आता हे मी सख्य भावामध्ये सख्य रसामध्ये जोडलेले आहे. मग प्रत्येक वेळी श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी प्रत्येक जण जे आहे ते कार्य करते पाहिजे. हा, सगळे एकत्र जमले कृष्णांना घास भरवूनच प्रत्येक जण जे आहे ते ग्रहण करत असते. कुणी कृष्णांना वारं घालतंय, कुणीतरी कृष्ण जे आहेत तर त्यांना फुलांच्या माळा घालते. म्हणजे अशा पद्धतीने कृष्णांची सेवा करण्यातच आपण आनंद मानला पाहिजे. मग आता पुढे जाऊ आपण समज पुढच्या श्लोकावर. समज मग जो मिथ्या अहंकाराने प्रेरित नाही आणि ज्याची बुद्धी बंधनात सापडलेली नाही तो जगातील मनुष्यांना मारून देखील मारेकरी होत नाही, तसेच तो आपल्या कर्मांनी बांधलाही जात नाही. म्हणजे काय की असा जो मनुष्य आहे तर तो म्हणजे मिथ्या अहंकाराने कधी प्रेरित होत नाही. म्हणजे काय, की मिथ्या अहंकार जो आहे तर तो कसा होईल, तर म्हणजे मिथ्या अहंकार कसा ओळखायचा, तर अर्जुनाला लढण्याची इच्छा नव्हती, मग हे मिथ्या अहंकाराचं प्रतीक होतं. त्याला आपले सगळे देह संबंधी वाटत होते. मग आता अर्जुन स्वतःलाच करता समजत होता, मग अंतर्बाह्य परमात्म्याचा आज्ञेचा त्याने विचार केला नव्हता, म्हणून मिथ्याहंकार जो आहे तो मीच करताय अशी आपली भावना पोचतो. म्हणजे आपल्याला कृष्ण भावनेपासून दूर ठेवतो. म्हणून प्रत्येक कर्माचं दायित्व जे आहे ते भगवान यांच्यावर असतं. आणि भगवान यांच्या आदेशानुसार किंवा त्यांच्या मार्गदर्शनानुसार जर कृष्ण भावनावहित कर्म केलं तर जरी आपण कुणाला मारलं युद्धामुळे तर श्रीकृष्णांच्या निर्देशानुसार कार्य म्हणजे आपण त्याचं मारेकरी ठरत नाही आणि हत्येचं फळही आपल्याला भोगावं लागत नाही. म्हणजे सैनिक काय करतो, सेनापतीच्या आज्ञेचं पालन करताना हत्या करतो, मग त्याला दोषी नाही ठरवत. तसंच सैनिकाने स्वेच्छेने कुणाला मारलं तर मात्र त्याला निश्चित काय होतं, न्यायालयात शिक्षा मिळते. मग तसं इथे आपण समजून घेऊया की भगवानांच्या संतुष्टीसाठी जर कार्य केलं तर निश्चितच जे आहे तर तो व्यक्ती अशा कर्माने बांधला जात नाही. म्हणजे अर्जुनाला लढण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी भगवानाचं मार्गदर्शन करतायत. मग बंधनात आपण कधी अडकू, जेव्हा स्वतःला करता मानू. म्हणून अर्जुनाला ते सांगतात की करता भगवान स्वतः आहेत आणि त्यामुळे भगवान यांना करता मानलं तर निश्चितच काय होईल, जे कर्म आहेत ते कृष्ण भावनाद्वारे कर्म होईल. आपण कृष्णांच्या संतुष्टीसाठी केलेलं ते कर्म ठरेल. आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा, ज्ञान ज्ञेय ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारण आहेत. इंद्रिय कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. तर हे 3 कर्माला ज्ञान म्हणजे काय, की कृष्ण प्राप्ती आपल्याला करणं. मग ज्ञेय म्हणजे काय, आपल्या ज्ञेय म्हणजे कर्माचा उद्देश कृष्णांना मिळवणं. आणि ज्ञाता म्हणजे काय, की जो ज्ञाता म्हणजे कोण आहे, तर तो आपला आत्मा आहे, की त्याला म्हणजे ही 3 जे आहेत ते आपली कर्म जी आहेत तर इंद्रियद्वारे ती होत असतात. मग त्यांना प्रेरणा देणारे हे घटक आहेत. आणि मग ती इंद्रिय काय करतात, इंद्रिय जी आहेत तर ती कर्म करण्याची वेगवेगळी साधनं आहेत. आणि मग कर्ता जे आहे तर तो काय करत असतो, तर तो म्हणजे जे आहे म्हणजे स्वतःचं कर्म जे आहे तर ते जे आहे तर ते कसं करायचं आणि कशा पद्धतीनं करायचं तर हे ठरवत असतो. आता कोणत्याही मनुष्यानं कोणत्याही कर्मामध्ये ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या अशा पद्धतीने ज्या आहेत तर ते केलेले असतात. म्हणजे कर्म करण्यापूर्वी त्याची प्रेरणा होते. हम्म आणि मग प्रत्यक्ष घडण्यापूर्वीच आपण त्या निर्णयापर्यंत पोहोचतो. म्हणजे म्हणजे सूक्ष्म रूपाने आपण ते कर्म केलेलंच असतं मनाच्या स्तरावर. मग त्या कर्माचं रूपांतर क्रियेमध्ये होतं. म्हणजे अनुभव करणं, इच्छा करणं, विचार करणं हे मनाचं कार्य आहे. मग त्याला म्हणायचं प्रेरणा. मग आपण गुरु महाराजांच्या आदेशानुसार जर कार्य केलं तर पहा, म्हणजे जी प्रेरणा येते तिथे करता म्हणजे असतो. पण त्यावेळी इंद्रियांच्या सहाय्याने आणि ज्यांच्यात सर्व इंद्रियांचं केंद्रस्थान आहे असं मनाच्याही सहाय्याने म्हणजे ते कर्म होतं. म्हणजे प्रत्यक्ष जे आहे ते कर्म घडतं. मग असं जे आहे कोणत्याही कर्माच्या सर्व अंगांना कर्मसंग्रह म्हणायचं. म्हणजे काय, हे सोप्या भाषेत समजून घेऊया आपण.
मध्ये डोळ्यांनी आपण तो बॉल पाहिला. मग ज्ञेय म्हणजे काय, तर कर्माचा उद्देश म्हणजे जे बॉल आहे तर तो उडवणं. मग त्यासाठी बॉल उडवण्याचं ज्ञान, तो कसा उडवला पाहिजे हे आपल्याला आपल्या बुद्धीने ज्ञान दिलं. मग आपण उडी मारून जो आहे तो बॉल उडवू, तर हे जे आहे ते आपल्या म्हणजे बुद्धीने ठरवलं किंवा कर्त्याने आपल्याला जे सांग म्हणजे कर्ता जो आहे तर त्या स्तरावर आपण कर्म करायचं ठरवलं. मग काय होईल की त्यावेळेला आपण उंच उडी मारली आणि असा बॉल तो उडवला, मग त्यावेळेला कर्म झालं, आपल्या इंद्रियांची मदत घेतली. मग ह्या सगळ्याला काय म्हणायचं, कर्मसंग्रह. थोडक्यात आलं लक्षात? तर अशा पद्धतीने कर्म घडतं. मग आता कृष्णांनी काय केली, तर जे आहे तर ती लीला केली दामोदर लीला. मग त्यावेळेला कृष्ण जे आहेत तर त्यांच्या म्हणजे कृष्णाने जेव्हा दामोदर लीला केली तर त्यावेळेला त्यांनी सगळ्या आपले जे गोपाल आहेत किंवा खिडकीतून आलेली माकडं, त्यांना सगळ्यांना लोणी देऊन टाकलं. मग सगळ्यांनी जे आहे तर त्याचं आस्वादन केलं पहा. मग यशोदा मैया आहेत तर त्या आल्या पाहिलं, तर त्यांनी म्हणजे की खोलीमध्ये हे सगळं लोणी वाटपाचा कार्यक्रम चालू होता. मग त्या काठी घेऊन आल्या. मग कृष्णाने म्हणजे त्यांना भय कापतं पण घाबरल्यासारखं केलं आणि मग ते धावत होते तर त्यांना सापडत नव्हतं कृष्ण. मग ते त्यांनी पकडलं कृष्णांना आणि मग बांधायला गेलं तर काही केलं त्यांना म्हणजे ती दोरी पुरत नव्हती, कमी पडत होती का. मग त्यांनी काय केलं, की मग कृष्णाने कृपा केली त्यांच्यावर. म्हणजे अशा पद्धतीनं भक्ताला भगवान जे आहेत तर ते म्हणजे भक्तवत्सल म्हणून त्याच्यावर कृपा करतात पहा. भक्तांचा प्रयास पाहून ते त्या आनंदी होतात. मग अशा पद्धतीनं श्रीकृष्णांची जी आहे तर ती कृपा यशोदा मैयावर झाली पहा. म्हणजे अशा पद्धतीचं भक्त बनायचं आपण कार्य केलं पाहिजे. मग आता इथे आपण समजून घेऊ की प्रकृतीच्या तीन गुणांना अनुसरून ज्ञान, कर्म, कर्ता यांचे तीन प्रकार आहेत. आता ते कुठले तीन कर्ता कुठले आहेत तर ते आपण समजून घेऊया. तर ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तो सात्विक समज. म्हणजे काय, की आता म्हणजे सत्वगुणयुक्त जो असतो म्हणजे म्हणजे तर ते कसं कर्म केलं जातं त्याच्याकडून किंवा कसं कर्म होतं, तर त्याविषयीचं ज्ञान कसं असतं सत्वगुणयुक्त. तर जे ज्ञान आहे तर ते आपल्याला अनंत रूपात विभाजित, म्हणजे प्रत्येकामध्ये एक आत्मतत्व आहे, शरीराने म्हणजे भिन्न असल्या तरी म्हणजे आणि प्रत्येकामध्ये एक आत्मा आहे की जो भगवानांचा अंश आहे. तर आणि तो कसा आहे, आध्यात्मिक आहे म्हणजे सच्चिदानंद आहे. मग हे जे जाणीव करून देतो तर ही सात्विक दृष्टी. मग आता ज्या ज्ञानामुळे एखाद्या मनुष्य विभिन्न शरीरात भिन्न भिन्न प्रकारचा जीव पाहतो ते ज्ञान राजस. म्हणजे भौतिक शरीर म्हणजे जीव आणि देहाचा नाश झाला की चेतना पण नष्ट होते. मग असा जो विचार करतो तो राजस म्हणजे विचारांचा आहे. म्हणजे त्याला वाटतं की शरीराच्या पलीकडं आत्मा असा वेगळा नाहीये, शरीर नष्ट झालं की आत्मा नष्ट होणार. मग असा तो विचार करत असतो. मग आता तमोगुणी म्हणजे तमोगुणी ज्ञान काय की ज्या अत्यल्प आणि तुच्छ ज्ञानामुळे मनुष्य सत्य न जाणता एकाच प्रकारच्या कार्यात सर्वस्व समजून त्यावर आसक्त होतं, ते ज्ञान तमोगुणी. म्हणजे काय, की तमोगुणी ज्ञान म्हणजे काय असतं, तर ते फक्त एवढाच विचार करत असतात की हे जे जे काही आहे आपल्याला मिळालंय, जे काही म्हणजे आपल्याला देह आहे तर त्याच्या आवश्यकता भागवणं म्हणजे ज्ञान. आणि शरीराच्या आवश्यकता भागवणं आणि धनार्जित करणं म्हणजे ज्ञान असं वाटतं. आणि त्यासाठीच ते कार्य करत असतात. मग आहार, निद्रा, भय, मैथुन असं पशुवत जीवन असतं त्यांचं. मग तमोगुणापासून असं ज्ञान जे आहे ते उत्तम होतं. म्हणजे भौतिक शरीर जे आहे आणि त्याच्या इच्छा पूर्ण करणं म्हणजे त्या शरीराच्या आणि धन अर्जित करणं एवढंच म्हणजे ते विचार करतात. मग असं जे आहे ते तमोगुणी ज्ञान आहे पहा. म्हणजे आपला देह कसा सुखसोयीत ठेवता येईल या संबंधीचं सगळं ज्ञान जे असतं त्याला म्हणायचं तमोगुणी ज्ञान. मग आता पुढे जाऊ आपण. हो, त्याची पुढच्या स्लाइड वरती येऊ. मग आता इथे आपण समजून घेऊ की तीन गुणावर आधारित प्रकृतीच्या कर्म असतात तीन प्रकारचे. तर ती कशी असतात, तर जे कर्म नेमलेले आहे आणि आसक्ती विना केलं जातं, रागद्वेष न ठेवता, फळप्राप्तीच्या इच्छेविना, म्हणजे असं जे कर्म आहे तर ते कृष्ण भावना भावित कर्म, निष्काम कर्म आहे. रागद्वेष रहित असं भगवानांना प्रसन्न करण्यासाठी कुठल्याही आत्मतृप्तीचा हेतू नाही ठेवून अशा कृष्ण भावनेमध्ये हे कार्य केलं जातं. म्हणजे सात्विक कर्म आहे. पण फळाशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केलं जातं ते मिथ्या अहंकारयुक्त बुद्धीने केलं जातं, ते रजोगुणी कर्म. म्हणजे काय की फळाची प्रत्येक अपेक्षा ठेवून हे केलं तर त्या बदल्यात मला हे मिळेल अशा पद्धतीचं कर्म. मग त्यावेळेला मिथ्या अहंकार असतो की मी कुणीतरी आहे. म्हणजे त्या मग रजोगुणी वाटलं व्यक्ती स्वकर्तृत्वावर सगळं आपण मिळवलंय असं विचार करत असतात. मग अशा मिथ्या अहंकार रूपी बुद्धीने की मी करताय अशा बुद्धीने केलं जातं ते रजोगुणी कार्य.
मग आता जे कर्म मोहाने शास्त्रोक्त आदेशांची अवहेलना करून आणि भावी बंधनाचा विचार न करता किंवा हिंसा किंवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरता केलं जातं त्याला म्हणायचं तामसिक कर्म. म्हणजे काय की असे जे कर्म आहे की शास्त्राच्या आदेशांची अवहेलना, कुठल्याही उद्देशांचं पालन नाही करायचं, भावी बंधनाचा विचार नाही करायचा, असं स्वैराचारी जे वृत्तीनं कर्म केलं जातं मग ते विनाशालाच कारणीभूत ठरतं. म्हणजे शास्त्रातील आदेशांचा तर भंगच होतो आणि म्हणजे ते कसं कर्म असतं, हिंसा, दुसऱ्या जीवाला पीडा त्रास देणं, असं दुराचारी जे कर्म आहे तर हे जे आहे तर ते तमोगुणामुळे उत्पन्न होतं. आता पुढे जाऊ आपण. हा त्याची पुढच्या श्लोकावरून. हो त्याची पुढच्या स्लाइडवर येऊ आपण. हरे कृष्ण. हा मग तीन प्रकारचे आता कर्ता आहेत तर ते कोणते आहेत, तर जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यशापयशामुळे विचलित न होता आपले कर्म करतो त्याला सात्विक कर्ता म्हणतात. म्हणजे कृष्ण भावनाभावी व्यक्ती हा नेहमी तीन गुणांच्या पलीकडे असतो, गुणातीत असतो थोडक्यात. म्हणजे स्वतःवर जी सोपवलीत कर्म त्याच्या फळाची त्याला अपेक्षा नसते, कारण मिथ्या अहंकार आणि गर्व ह्या सगळ्याच्या पलीकडे असतो, कारण तो भगवानांना करता मानतो आणि भगवानांचा दास म्हणून सेवा करत असतो. मग नेहमी तो असा उत्साही असतो. मग काम करताना जसं कार्य करताना येणारे जे क्लेश आहेत तर त्याबद्दल तो चिंता नाही करत आणि उत्साहात राहतो नेहमी. अपयश आलं अपयश आलं ह्याला तो महत्व नाही देत. सुख दुःखात तो समभावाने असतो. मग असा जो असतो करता तो सत्वगुणी. मग आता जो करता कर्म आणि कर्मफळा प्रती आसक्त होऊन फळे भोगू इच्छितो आणि तो लोभी ईर्ष्याळू अपवित्र तथा सुखदुःखामुळे विचलित होणार असतो त्याला रजोगुणी. म्हणजे जो एखाद्या म्हणजे कर्मफळावर आसक्त असलेला व्यक्ती जो असतो तो त्याला संसार, घर, मुलं याबद्दल फार आसक्ती असते. मग आध्यात्मिक उन्नती व्हावी त्याची इच्छाच नसते. मग भौतिकरित्या अजून कसं सुख मिळेल असा विचार करतो. मग इतरांचा मत्सर करतो, स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी म्हणजे कुठलीही पाप करायला तो तयार होतो. मग असा जो असतो तो अपवित्र जो आहे तर तो करता मानलाय. पहा म्हणजे आपलं कर्म सफल झाले तर तो सुखी होतो. आणि मग आता असफल झालं कर्म आपल्या मनाप्रमाणे झालं नाही तर तो दुःखी होतो. मग असा जो आहे तो रजोगुणी करता. मग जो करता नेहमी शास्त्राविरुद्ध कर्म करतो, भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात चतुर, तो आळशी, सदैव खिन्न, काम करायला चालढकल करणारा तमोगुणी करता. म्हणजे शास्त्राच्या आदेशानुसारच आपण खरं तर कर्म जे आहे ते करणं अपेक्षित आहे. पण लोक शास्त्रांच्या आदेशांना महत्व देत नाहीत आणि ते न करण्यासारखंच कर्म करतात. मग आता असे जे असतात तर ते मग काय होतं की सदैव कपटी असतात, दुसऱ्याचा अपमान करत असतात, आळशी असतात आणि मग असे जे असतात ते दुःखी राहतात आणि मग त्यामुळे काम जे आहे तर ते नेहमी त्याच्यामध्ये दिरंगाई करणार. मग तासाभरात होणारे काम वर्षानुवर्ष करणार. मग असे जे करतात ते तमोगुणी करतात. मग आता पुढे जाऊ आपण. हा त्याची पुढच्या स्लाइडवर येऊ. हो त्याची पुढची स्लाइड घेऊ आपण. हरे कृष्ण. हा मग आता तीन प्रकारची जी बुद्धी आणि निश्चय आहेत तर त्यामधले भेद जे आहेत ते भगवान आता सांगतायत. पहा म्हणजे असे जे भेद आहेत तर ते प्रकृतीच्या तीन गुणांनुसार कसं असतं आणि त्यानुसार कशी बुद्धी निर्णय घेते, निश्चय कसा ठरतो ते आता आपण पुढच्या श्लोकात अभ्यास करू. हा होते पुढच्या श्लोकावर 30 नंबरच्या. हरे कृष्ण. हा मग हे पार्थ ज्या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती, निवृत्ती, कार्य, अकार्य, भय, निर्भयत्व, बंधन, मोक्ष यांना जाणतो ती सात्विक बुद्धी. म्हणजे जो सारासार विचार करतो ना कुठलं कार्य करावं कुठलं नाही करावं, शास्त्रांनी कुठली कर्म करायला सांगितली, शास्त्रामध्ये निर्देशित न केलेली कर्म करू नयेत. मग शास्त्रांच्या निर्देशानुसार जे कर्म केलं जातं त्याला म्हणतात प्रवृत्ती. मग मनुष्याने शास्त्राच्या निर्देशन ज्याचं नाही म्हणजे शास्त्रामध्ये जे सांगितलेलं नाही तर ते कर्म जे आहे ते ते करू नये, नाहीतर तो काय होतो कर्माच्या फळांनी प्रतिफळांनी बांधला जातो. मग असा जो सारासार विचार करणारी बुद्धी असते ती सात्विक बुद्धी. म्हणजे जी बुद्धी धर्म अधर्म त्यांना काही फरकच कळत नाही ज्या बुद्धीला, किंवा कार्य अकार्य म्हणजे कुठलं कर्म करायला पाहिजे कुठलं नाही करायला पाहिजे असं कळत नाही, असं नेहमी लोक गोंधळलेले असतात ना. मग ह्यातला भेद नाही जाणू शकत तर ही म्हणजे राजसिक बुद्धी. मग भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावाने जी बुद्धी धर्माला अधर्म आणि अधर्माला धर्म समजते, सदैव विपरीत मार्गाने कार्य करते ती बुद्धी म्हणजे तामसिक. तामसिक बुद्धी म्हणजे काय, विपरीत कार्य करत असते सदैव. म्हणजे धर्माचा ती स्वीकार करते म्हणजे कोणत्या तर म्हणजे जो यथार्थ म्हणजे जो धर्म नाहीये तर त्याचा ते म्हणजे धर्म म्हणून स्वीकार करतात. म्हणजे जो खोटा धर्म आहे त्याला ते खरा धर्म मानतात थोडक्यात. आणि जो यथार्थ धर्म आहे म्हणजे तो खरा धर्म आहे तर त्याचा ते धिक्कार करतात. म्हणजे अशी जी बुद्धी आहे, म्हणजे तमोगुणी मनुष्य काय करतो, एखादा महात्मा संत आहे त्याला साधारण मनुष्य समजतो आणि साधारण मनुष्याला जो आहे तर तो महात्मा संत समजतो. म्हणजे सत्य आहे ते असत्य वाटतं आणि असत्याचं सत्य म्हणून स्वीकार करतात. त्यामुळे ते विपरीतच मार्गाचं अनुसरण
करतात म्हणजे चुकीच्याच दिशेने जातात ते, मग त्यामुळे असे जे लोक आहेत त्यांची बुद्धी तामसिक बुद्धी आहे. आता पुढे जाऊ आपण समजते पुढच्या श्लोकावर येऊ. हरे कृष्ण. मग त्याची पुढच्या श्लोकावर येऊ. हरे कृष्ण. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, मग आता आपण समजून घेऊया की जो निश्चल अचल आहे, जो योगाभ्यासाद्वारे दृढपणे धारण केलेला असतो, अशा रीतीने जो मन प्राण इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो तो सात्विक निश्चय आहे. म्हणजे असा जो निश्चय की जो परमात्म्याला जाणण्याचं माध्यम म्हणजे योग. मनुष्य आपलं मन प्राण इंद्रिय परमात्म्यावर एकाग्र करतो, दृढ निश्चयाने स्वतःला परमात्म्याच्या ठिकाणी युक्त ठेवतो. मग असा व्यक्ती कृष्ण भावनेमध्ये संलग्न असतो, मग त्याला म्हणायचं सात्विकी निर्णय. म्हणजे कृष्ण भावनाभाविक व्यक्ती कुठल्याही गोष्टीमुळे विचलित होत नाही, मग ह्याला म्हणायचं सात्विकी निश्चय. म्हणजे तो आपल्या सगळ्या इंद्रियांना आणि सगळं मन सगळ्यांना संतुलित करत असतो. मग आता असा जो निर्णय आहे की ज्या निर्णयाने काय होतं, निर्धाराने मनुष्य धर्म अर्थ काम या फळावर आसक्त होतो, तो राजसिक. म्हणजे मनुष्य नेहमी धार्मिक आर्थिक म्हणजे कार्यांच्या फळांची इच्छाच करत असतो. म्हणजे त्याचं कार्य असतं इंद्रिय तृप्ती, आणि इंद्रिय तृप्ती हीच एकमेव इच्छा असते, आणि त्यामुळं त्याचं मन प्राण इंद्रिय सगळी इंद्रिय तृप्ती करण्यातच गुंतलेली असतात. मग असा म्हणजे रजोगुणी, सदैव न संपणारी इच्छा, त्यामुळे इंद्रिय तृप्ती म्हणजे रजोगुणी. मग आता म्हणजे जो निर्णय असतो तो स्वप्न भय शोक विषाद मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही. मग ती दुर्बुद्धपूर्ण धृती म्हणजे अशी जी म्हणजे असा जो निश्चय आहे, तर धृती म्हणजे निश्चय, तर तो तामसी होय. म्हणजे काय की स्वप्न सगळ्यांनाच पडतात, पण सत्व रज तम या तीन गुणांच्या लोकांना जरी स्वप्न पडली तरी आपण समजूया की जो अतिनिद्रा करतो आणि भौतिक वस्तूंचा उपभोग घेण्याचा जो म्हणजे त्याला खूप अशी इच्छा असते, तर तो व्यक्ती काय करतो, भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाण्याचा, मीच याचा मालक आहे म्हणजे मीच याचा मालक आहे अशा पद्धतीनं प्रयास करत असतो. आणि हे सगळे माझे नोकर आहेत अशा पद्धतीनं विचार करत असतो. म्हणजे तर असं जेव्हा त्याच्याकडून घडतं, तर त्यावेळी त्याचं मन प्राण इंद्रिय ही स्वप्न पाहण्यात रंगवण्यातच गुंतलेली असतात. मग अशी जी मनुष्य आहेत, तर त्यांचा म्हणजे त्यांची जी धृती म्हणजे त्यांचा जो निश्चय आहे, तर तामसी असं म्हटलंय पहा. म्हणजे ते सदैव अशा पद्धतीचे प्रभुत्व गाजवण्याचेच भौतिक प्रकृतीवर कार्य करत असतात. आणि त्या पद्धतीनेच म्हणजे त्यांचे निर्णय असतात. जसे हिरण्यकश्यप आहे, म्हणजे ते सगळे आपले सेवक आहेत, हे सगळे देवदेवता, आणि आपण त्यांचं स्वामी असं ते स्वतःच वेगळं म्हणजे अस्तित्व निर्माण करायचं करतात. असे लोक जे असतात ते तामसी असतात, तामसी निर्णय घेणारे असतात. मग पुढे जाऊ आपण. हा, म्हणजे पुढच्या स्लाइडवर जाऊ. हरे कृष्ण. मग त्याची पुढच्या स्लाइडवर. हा, मग सुख पण आता तीन प्रकारचं असतं. बद्ध जीव तीन प्रकारच्या सुखाचा उपभोग घेत असतो, आणि मग त्या तीन प्रकारचे म्हणजे सुख जे आहे ते उपभोग घेत असताना त्याचा म्हणजे दुःखात म्हणजे त्याची जी दुःख आहेत तर त्यांचा अंत होत असतो. मग अशी सुख कुठली आहेत ते आता आपण समजून घेणार आहोत. हा, मग त्याच्या पुढच्या श्लोकावर. हरे कृष्ण. मग त्याची पुढच्या स्लाइडवर. हा, म्हणजे सुख आरंभी विषयासमान प्रतीत होते आणि शेवटी अमृत तुल्य असते. ते मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते, ते सात्विक सुख. म्हणजे काय की आता आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर जर आपल्याला अभ्यास करायचा आहे, तर मन आणि इंद्रिय आपल्याला संयमित करायला लागतात, मग आत्म्यावर केंद्रित करायला लागतं आपलं जे आहे ते स्वतःला. आणि मग अनेक शास्त्राच्या विधिविधानांचं पालन करतो आपण. मग ही विधिविधानं सकाळी उठा, पहाटे उठा, मग आंघोळ करा, जप करा, 16 माळा करा, 4 निमित्त तत्वांचं पालन, सगळं फार म्हणजे असं अवघड विषयासारखं असं कटू वाटतं. पण हळूहळू आपल्याला विधिविधानांचं पालन करायला लागले की आपण यशस्वी होतो. का मग दिव्य स्तरावर आपण स्थित झालो अशा की आपल्याला रुची येते नामामध्ये, गोडी वाटायला लागते सगळ्या गोष्टींची, मग ते अमृताचं मन असतं पहा. म्हणजे म्हणजे खरं अमृतपान करायला आपण प्रारंभ करतो. मग असं जे आहे ते सात्विक सुख. मग आता इंद्रियांच्या विषयांशी संयोग प्राप्त झाल्याने प्राप्त होणारे सुख प्रारंभी अमृतासारखे भासते, परंतु शेवटी ते विषयाप्रमाणे असते. अशा सुखाला राजसिक सुख म्हटले. म्हणजे काय की उदाहरण देऊया, दोन्ही म्हणजे म्हणजे एक एक युवती असे भेटतात, मग एकमेकांविषयी ते इंद्रिय म्हणजे जे आहेत तर म्हणजे इंद्रिय आकर्षित होतात एकमेकांकडे. म्हणजे युवतीला पाहणं स्पर्श करणं म्हणजे आपलं नेत्र, त्यानंतर त्वचा, ही सगळी इंद्रिय
जे कर्मेंद्रिय ज्ञानेंद्रिय ही सगळी आकर्षित झाली. मग संभोग करण्याची इच्छा निर्माण होते, मन इच्छा करतं, म्हणजे काम जे आहे तर तो निर्माण होतो. मग हे सगळी सुख इंद्रियांना खूप म्हणजे सुरुवातीला सुखदायक वाटतात. पण कालांतराने काय होतं, ते एकत्र आल्यावर काय होतं, त्यांच्यामध्ये घटस्फोट होतं, भांडणं होतात, वादविवाद होतात, म्हणजे असं जे होतं. तर म्हणजे काय की ते विभक्त पण होतात. म्हणजे जेव्हा विवाह करतात तेव्हा ह्या सगळ्या घटना घडतात, सुरुवातीला आकर्षित होतात. पण मग असे जे म्हणजे कार्य असतं, म्हणजे असं जे कर्म असतं ते, अशा ज्या कृती असतात म्हणजे ते शोक आणि दुःखालाच कारणीभूत ठरतात. म्हणजे असं जे सुख असतं ते राजसिक असतं. म्हणजे इंद्रिय आणि इंद्रिय विषय ह्यांच्यातून जे निर्माण होतं, मग ते सदैव आपल्याला दुःखच देणारं असतं. आणि म्हणून अशा पद्धतीचं सुख आपण टाळलं पाहिजे. आता जे सुख जे आहे ते स्वरूप साक्षात्काराकडे लक्ष देत नाही, आणि जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमय आणि निद्रा, आळस, प्रमाद यांच्यापासून उत्पन्न होतं त्या सुखाला तामसिक सुख म्हणले. म्हणजे काय, आळस आणि निद्रा यांच्यात सुख मानणारच मनुष्य पहिल्यांदा तमोगुणी असतो, ज्याच्या अंगात खूप आळस भरलाय आणि सदैव झोपत असतो तो. मग ज्याला कार्य अकार्य काही कळत नाही, मग हा सुद्धा तमोगुणी. आणि सगळं त्याला मोहमयच वाटत असतं. म्हणजे रजोगुणी मनुष्य जो आहे तो सुरुवातीला तरी निदान त्याला क्षणिक सुख मिळतं, पण तमोगुणी माणसाचं तसं नसतं. त्याला सुरुवातीला पण दुःख आणि शेवटी पण दुःखच मिळतं. पहा, आता पुढे जाऊ आपण. हो, त्याची पुढच्या श्लोकावर. हा, मग या पृथ्वीवरील प्राण्यांपैकी अथवा उच्चतर गृहलोकातील देवदेवतांपैकी असा कोणीही प्राणी नाही की जो प्रकृतीच्या तीन गुणांच्या प्रभावातून मुक्त आहे. म्हणजे इथं आपण समजून घेऊया, म्हणजे भगवान हे संपूर्ण विश्वात असणाऱ्या प्रकृतीच्या गुणांचा प्रभाव सारांश रूपाने सांगतात. म्हणजे काय की प्रकृतीच्या तीन गुणांचा प्रभाव कसा असतो हे सांगितलं. पहा, मग भगवान यांनी गोवर्धन लीला केली. पहा, म्हणजे जे बद्ध जीव आहेत, तर हे सगळे ते भगवान यांच्यावर आश्रित आहेत, आणि भौतिक प्रकृती जी आहे ती तीन गुणांनी युक्त आहे. पहा, मग इथं कुठलं कुणी असं नाही की जे तीन गुणांच्या प्रभावातून मुक्त आहेत. मग आता भगवान इंद्रदेव जे आहे तर त्याची पूजा करायची आहे गोपीजन. मग भगवान यांनी सांगितलं की गोवर्धनची पूजा करा, गोवर्धनापासून सगळं तुम्हाला प्राप्त होतं. मग इंद्राचा तो आहे म्हणजे तो गर्व आहे, तर इंद्र कसा आहे, तो गर्विष्ठ आहे, त्याचा अहंकार दुखावला गेला. मग त्याचं गर्भहरण करण्यासाठी भगवान यांनी खरं तर ही लीला केली. मग त्यांनी भरपूर पाऊस पडला 7 दिवस. मग भगवान यांनी काय केलं, तर आपल्या करांगुलीवरती गोवर्धन उचलून धरला, आणि सगळ्यांनी काय केलं की म्हणजे सगळे जे आहेत तर त्यांना आश्रयासाठी ते घेऊन आले. म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांनी अशा पद्धतीनं इंद्र जो आहे तर त्याला अहंकार मुक्त केलं. मग इंद्राने क्षमा मागितली, ते भगवान आहेत त्यांची पूजा केली, आणि त्यांना गोविंद अशा पद्धतीनं संबोधन वापरलं. म्हणजे काय की इंद्रासारखा सुद्धा जीव जो आहे तो नित्यबद्धच आहे. मग हा हे कुणी प्रकृतीच्या तीन गुणांच्या प्रभावातून मुक्त नाही आहेत. मग यासाठी आपण काय केलं पाहिजे, हरिचरण जे आहेत तर त्यांच्या चरण कमलांचा, हरीच्या म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या चरण कमलांचा आश्रय घेतला पाहिजे. मग तर पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा, मग आता भगवान जे आहेत ते काय सांगतात, हे परंतप ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र यांचे वर्गीकरण त्यांच्या त्रिगुण जनित स्वभावाद्वारे प्रकट झालेल्या लक्षणानुसार, म्हणजे ब्राह्मणाची लक्षणं कुठली, क्षत्रियाची कुठली, वैश्याची कुठली आणि शूद्राची कुठली, त्यानुसार आता आपण त्यांचं वर्गीकरण पाहणार आहोत. म्हणजे त्यांच्यामध्ये कुठले गुण असतात म्हणून त्यांना ब्राह्मण म्हटलं जातं, कुठल्या गुणामुळे क्षत्रिय किंवा वैश्य, शूद्र त्यांना म्हटलं जातं, ते आपण समजून घेणार आहोत. पुढच्या श्लोकावर मग हा, मग पुढच्या स्लाइडवर येऊ. हा, मग शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता, धार्मिकता या स्वाभाविक गुणानुसार ब्राह्मण कर्म करतात. म्हणजे काय, हे शांती म्हणजे किंवा आत्मसंयम किंवा तपस्या, म्हणजे हे सगळे जे आहे ते ब्राह्मण वर्णाचे गुण आहेत. सहनशीलता असते, प्रामाणिकपणा, त्याद्वारे ते उन्नत असतात. हा, मग असे जे असतात ते भगवान यांच्या विषयीचं ज्ञान त्यांना प्राप्त झालेलं असतं, आणि असे जे असतात ते भक्ती मार्गावरती उन्नत असतात. मग ते समाजाला दान द्यायचं कार्य करत असतात, ज्ञानदान द्यायचं कार्य करत असतात. हा, असे जे असतात ते ब्राह्मण वर्णाचे लोक असतात. मग आता शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्ध मध्ये धैर्य, औदार्य, नेतृत्व, स्वाभाविक गुणांनुसार क्षत्रिय, क्षत्रिय जे आहेत ते कसे आहेत, तर रजोगुणामध्ये आहेत. पहा, मग ते कसे असतात, धैर्यशाली असतात एकदम, नेतृत्व गुण असतात त्यांच्यामध्ये. आणि मग शौर्य, तेज म्हणजे निर्धार, एकदम निर्णय घेण्याची क्षमता, म्हणजे हे सगळे जे आहेत तर क्षत्रिय वर्णाचे गुण आहेत. मग ते काय करतात, प्रशासकीय सेवा किंवा प्रजेचं रक्षण किंवा धर्माचरणी लोकांचं रक्षण करतात. आता कृषी, गोरक्षा, व्यापार हे वैश्यांचं स्वभावजन्य कर्म आहे. म्हणजे भौतिक गुणवैशिष्ट्यानुसार ते असं कर्म करत असतात.
असतात. मग त्यामुळं म्हणजे असे जे असतात वैश्य वर्णाचे लोक असतात ते व्यापार, गोरक्षा, कृषी म्हणजे अशा पद्धतीचं कर्म करत असतात. म्हणजे गोपालन वगैरे हे सगळं. मग आणि श्रम आणि इतरांची सेवा करणं हे शूद्रांचं कर्म आहे पहा. म्हणजे शूद्र वर्णाचे लोक काय करतात, श्रमदान करतात आणि इतरांची सेवा करतात. मग भगवान जे आहेत तर त्यांनी पहा जेव्हा आले ते म्हणजे द्वापार युगात कृष्ण म्हणजे कृष्णांच्या रूपात ते आले, भगवान श्रीकृष्ण म्हणून श्यामसुंदर रूपात प्रकट झाले आपल्या मूळ रूपात. तर तेव्हा त्यांनी काय केलं, तर त्यांनी गोपालक म्हणून भूमिका म्हणजे वैश्य वर्णानुसार कार्य केलं. मग क्षत्रिय म्हणून ते म्हणजे जे आहेत तर म्हणजे ते लढले सुद्धा. आणि त्याचबरोबर म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांनी काय केलं, अर्जुनाला ज्ञान दिलं. म्हणजे जे आहे आपल्यासारख्यासाठी सगळ्यांना जे आहे ते भगवद्गीतेतले उपदेश जे आहेत तर ते म्हणजे तर ते मिळाले अर्जुनाच्या माध्यमातून. म्हणजे अशा सगळ्या वर्णांद्वारे. आणि त्याचबरोबर त्यांनी आपल्या अर्जुन जे आहेत तर त्याची सेवा जी आहे ती सारथी म्हणून केली. म्हणजे चारही वर्णांद्वारे भगवानांनी आपल्या भक्तांची जी आहे ती सेवा केली. म्हणजे भक्तांसाठी भगवान जे आहेत ते सर्व प्रकारच्या वर्णानुसार कार्य करत असतात. आता पुढे जाऊ आपण त्याची पुढच्या श्लोकावर. हा मग आता इथे आपण समजून घेऊ की आपल्या आपापल्या कर्माच्या गुणांचे पालन करून प्रत्येक मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकतो. हे कसे शक्य होतं, म्हणजे आता आपले जे गुणकर्म आहेत तर त्यानुसार वर्णाश्रम पद्धतीनुसार आपण जर पालन केलं कर्मानुसार तर सिद्धी प्राप्त होते. मग ती कशी होते ते आता आपण पुढच्या श्लोकांपासून समजून घेणार आहोत. पुढच्या श्लोकावर. हा मग सर्व जीवांचा उद्गम सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. म्हणजे काय की इथं आपण समजून घेऊया की सर्व जे गुण आहेत म्हणजे सर्व जीवांचा उद्गम जो आहे तर तो कसा आहे की सर्वव्यापी भगवानांची पूजा करून आपण स्वकर्माने हे जे आहे तर सिद्धी प्राप्त करतो. तर याचा अर्थ काय होतो, तर वैष्णवजन ते भगवान यांची अंतरंग शक्तीचे पूजा करतात. म्हणजे भगवान म्हणजे या प्रकृतीमध्ये आपल्या अंतरंग आणि बहिरंग अशा शक्तीद्वारे कार्य करत असतात. मग म्हणून भगवान जे आहेत तर त्यांची आपल्याला म्हणून स्वतः म्हणजे परमात्मा किंवा विस्तार रूपाद्वारे ते स्वतंत्र स्थित आहेत. तर ही सगळी रूप जी आहेत ती आपल्याला म्हणजे पाहता येतात मनुष्यांच्या किंवा देवतांच्या प्राण्यांच्या शरीरात ते परमात्मा म्हणून आहेत. मग भगवान यांचा अंश म्हणून आपण सेवा केली पाहिजे. आणि भक्तिमय प्रेममय सेवा जेव्हा आपण कृष्ण भावनेमध्ये स्थिर होऊन करतो तर त्याद्वारे काय होतं की भगवान यांची कृपा जी आहे ती आपली स्वकर्म म्हणजे कृष्ण भावना कर्माद्वारे आपण प्राप्त करतो. मग याला सिद्धी प्राप्त करतो. म्हणजे काय, भगवान यांची सेवा जी आहे तर म्हणजे कुठलेही कर्म करत असताना भगवानांची जर सेवा केली तर परमसिद्धी प्राप्त होईल. म्हणजेच काय, आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होईल. आता पुढच्या श्लोकावर आपण पुढच्या श्लोकावर. मनुष्याने आपापले प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे, परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. म्हणजे काय की मनुष्याने आपले स्वतःच प्राप्त झालेले जे कर्म आहे ते सदोष येते. म्हणजे त्यात दोष असले, चुका झाल्या तरी ते चांगलं आहे कधी, म्हणजे दुसरं काही परक्याचं कर्म करण्यापेक्षा. म्हणजे हे कसं समजून घ्यायचं, तर आता जो कोणी मनुष्य आहे ब्राह्मण वर्णात त्यांनी ब्राह्मण वर्णाचंच कर्म करायला पाहिजे. मग म्हणजे भगवान म्हणजे जे आहेत तर यांच्या म्हणजे सेवेप्रित्यर्थ जे काही कर्म केले जातात तर ते कधी निंदनीय नसतं पहा. तर क्षत्रियाने जे आहे तर शत्रूचा संहार करण्यासाठी हिंसक बनलं, राजकीय खेळाचा भाग म्हणून कधी कधी असत्य बोललं, दुटप्पीपणा, हिंसा हे सगळं राजकीय खेळीचा भाग म्हणून चालू शकतं. मग क्षत्रियाने जर आपलं कर्तव्य टाकलं आणि ब्राह्मण वर्णानुसार मी माधुकरी मागेन, संन्यास घेईन, जंगलात जाईन म्हटलं तर चुकीचं आहे. मग अर्जुनाला प्रोत्साहन देण्यासाठी भगवान जे आहेत ते ह्या पद्धतीनं मार्गदर्शन करतात. म्हणजे भगवानांच्या संतुष्टीसाठी अर्जुनाने क्षत्रिय आहे तर लढलंच पाहिजे, त्याने अहिंसिक होता कामा नये. जसं व्यापारी येतो आपल्या वस्तू जे आहेत ते विकण्यासाठी, तो म्हणतो की हा ही वस्तू मी तुम्हाला जरा म्हणून स्वस्त विकतोय, पण खरं तर तो म्हणजे लाभ घेतल्याशिवाय कुणी व्यापारच नाही करू शकणार ना. म्हणजे अशा पद्धतीनं तो दाखवत असतो. म्हणजे असं सत्य बोलणं अनिवार्य असतं. म्हणजे कधी कधी परिस्थितीची गरज म्हणून असत्य बोलावं लागतं व्यापारामध्ये. मग त्यावेळेला ते काही पाप नाही आहे. म्हणजे असे जे आहे तर म्हणजे अशा पद्धतीनं कर्म जेव्हा एखाद्या व्यक्तीनं केलं तर असा विचार आपण करू नये की व्यवसायात खोटं बोलावं लागतं आणि म्हणून मी व्यवसायात सोडून टाकतो, तर असं नाही. मग हे शास्त्र संमत मानलं जात नाही. म्हणजे ज्या कर्माद्वारे भगवान यांची सेवा आपण करत असो, मग क्षत्रिय असो, वैश्य असो, शूद्र असो, हे महत्वाचं नाही. पण आपण ते करत असताना त्या कर्तव्याचा भाग म्हणून कधी कधी आपल्याला म्हणजे काहीतरी आपल्याकडून चुका होतात, तर म्हणजे सदोष होतं कर्म, तर तरी म्हणजे तरी देखील आपण आपलंच कर्म करावं म्हणजे ते अधिक श्रेयस्कर आहे. कारण
आपले कर्म करत असताना जे कधी कधी पापाने ते प्रभावित, म्हणजे अशा चुकामुळे कधीच ते होत नाही, म्हणजे असं भगवान सांगतायत. मग हे कर्म आपलंच कर्म करणं का चांगलं, परक्याचं कर्म म्हणजे पूर्ण रीतीने स्वीकारून ते करण्यापेक्षा ते निश्चितच चांगलं आहे. पहा, मग हे कशासाठी, तर अर्जुनाला हे सगळं का सांगतायत, तर म्हणजे अर्जुनाने जे आहे ते स्वधर्मानुसार क्षत्रिय म्हणून शत्रूंचा संहार करणं आवश्यक आहे. मग त्याला पाप नाही लागणार, आणि म्हणून प्रत्येकाने यज्ञप्रित्यर्थ श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी कार्य केलं तर मग असं कार्य आपल्याला बंधनात म्हणजे टाकत नाही. आणि म्हणून आपलं आपलं जे काही कर्तव्य कर्म आहे ते करत असताना जर आपल्याला म्हणजे काही आपल्याकडून चुका झाल्या तर ते काही पाप गणलं जात नाही. मग भगवत सेवा म्हणून आपण ते कर्म जे आहे ते आपल्या गुणांनुसार केलं पाहिजे. नाही ते चित्रात पहा, म्हणजे आता त्या वृक्षावर कोण चढेल अशी स्पर्धा ठेवली तर ते माकडच चढून जाईल. मग सगळ्यांसाठी एकच स्पर्धा ठेवली तर चुकीच आहे की नाही. मग अशी आपली आत्ताची शिक्षण पद्धती आहे. पहा, मग अशा पद्धतीनं आपण कर्म करू नये, तर आपल्या गुणवैशिष्ट्यानुसार आपल्याला जे योग्य आहे ते आपण कर्म केलं. मग ते करत असताना जर चुका झाल्या तर तो मनुष्य कधीही पापाने प्रभावित होत नाही, असं भगवान सांगतात. मग आता पुढे जाऊ आपण समजले पुढच्या श्लोकावर. मग ज्याप्रमाणे धुराने अग्नी आच्छादित झालेला असतो त्याप्रमाणे सर्व प्रयत्न कोणत्या ना कोणत्या दोषाने व्यापलेले असतात. म्हणून हे कोणते मनुष्याने आपल्या स्वभावापासून उत्पन्न झालेले कर्म जरी दोषयुक्त असले तरी त्या कर्माचा त्याग करू नये. म्हणजे काय, की धुराने अग्नी वेष्टिलेला असतो त्याप्रमाणे बद्धावस्थेमध्ये जे कर्म असतं ते प्राकृतिक गुणांद्वारे दूषित असतं. मग जरी ब्राह्मण असला तरी यज्ञ करते वेळी म्हणजे अशा पद्धतीचं जे कर्म आहे त्याचं जे काही ठरवून दिलेलं ते त्यांना करणंच आवश्यक आहे. मग क्षत्रिय कितीही सदाचारी असला तरी त्याला शत्रूंशी लढणंच आवश्यक आहे, म्हणजे तो टाळू नाही शकत युद्ध. किंवा व्यापारी जो आहे तो सदाचारी असला तरी व्यापार टिकवून ठेवण्यासाठी त्याला जो आहे तर थोडस खोटं बोलावंच लागेल. मग हे जरी दोष असले तरी आपण आपलं कर्म केलंच पाहिजे, जे नियत कर्म आहे जे आपल्या स्वभावानुसार. मग त्यामुळे काय होतं की आपल्या म्हणजे आपल्या स्वभावातून उत्पन्न जरी म्हणजे जे कर्म होतं तर त्यामध्ये दोष राहिले तरी त्या कर्माचा आपण त्याग नाही करायचा. तर हळूहळू म्हणजे जसं आपण म्हणतो की त्रासदायक परिस्थिती जेव्हा असते तर त्यावेळेला आपल्याला कष्टदायक सगळ्या गोष्टी होतात. पण म्हणून आपण स्वाभाविक कर्माचा त्याग नाही करायचा, उलट आपण कृष्ण भावनाभावितून नियत कर्म करायची की भगवानांची सेवा करण्याचा दृढ निश्चय आपण त्यानुसार करावा. तर त्यामुळे काय होतं, त्या कर्मामधले सगळे दोष आहेत ते निघून जातात, आपली शुद्धी होते. आणि त्यामुळे आपलं ते भक्तियुक्त कर्म होतं. पहा, आणि कृष्णांच्या संतुष्टीसाठी कर्म होतं. आणि मग त्यामुळं आपण आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर उन्नत होतो. आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याच्या पुढच्या श्लोकात. हा, मग जो आत्मसंयमी अनासक्त आहे, सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, जो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारे परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. म्हणजे जो ज्यांना म्हणजे असं स्वतः जो आहे तर जो आत्मसंयमी आहे, अनासक्त आहे, म्हणजे भौतिक इच्छांचा ज्याचा जो आहे तर भौतिक इच्छांपासून त्याने स्वतःला परावृत्त केले. पहा, मग भगवान यांच्याविषयी जे काही करायचं ते भगवान यांचा अंश असल्यामुळे जे आहे ते भगवान यांच्या संतुष्टीसाठीच करायचं. म्हणजे या कर्माच्या फळांचा उपभोग घेणारे भगवानच परमभोक्त आहेत असं ज्याला वाटतं ती कृष्ण भावना. आणि कृष्ण भावना भावित कर्म करणारा मग व्यक्ती जो आहे तो खरा संन्यासी. आणि तो कर्मबंधनातून म्हणजे स्वतःला मुक्त करत असतो. मग अशी जी अवस्था आहे तर ती म्हणजे जी आहे ती योगारूढ अवस्था आहे. पहा, मग आता पुढे जाऊ आपण. असे जे दिव्य योगी स्तरावर होते ते गोपीजन होते. पहा, आता भगवान काय म्हणतात, हे कळते ज्या मनुष्याने या सिद्धींची प्राप्ती केली आहे तो सर्वोच्च जे आहे ज्ञानाची परमसिद्धावस्था अर्थात ब्रह्मावस्था कशा पद्धतीने प्राप्त करू शकतो ते माझ्याकडून जाण. याचे आता तुला मी संक्षेपाने वर्णन करतो. म्हणजे आता भगवान जे आहेत तर म्हणजे अर्जुनाला भगवान हे सांगतात की नियत कर्तव्य कर्म केलेल्या मनुष्याला परमसिद्धावस्था म्हणजे जो उच्च स्तरावरचा योगी आहे तर ती अवस्था म्हणजे ब्रह्मावस्था त्याला म्हणता, तर ती कशी प्राप्त होते, तर कृष्णांच्या संतुष्टीसाठी कार्य केलं तर मनुष्याला ही परमोच्च ब्रह्मावस्था प्राप्त होते. म्हणजे हाच खरा आत्मसाक्षात्काराचा मार्ग आहे. आणि कृष्ण भावनेमध्ये प्राप्ती करण्यासाठी ही अवस्था जी आहे तर ती आवश्यक आहे. मग आता ती कशी असते ती आपण आता पुढच्या श्लोकात समजून घेऊ. हा, मग पुढच्या श्लोकावर येऊ आपण.
मग आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयाचा त्याग करून आसक्ती तथा द्वेषातून मुक्त होऊन जो मनुष्य एकांत स्थळी जातो, अत्यल्प आहार सेवन करतो, जो आपली काया वाचा मन संयमित करतो, सदैव समाधीस्थ आणि अनासक्त होतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बळ, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून मुक्त असतो, तो ममत्व रहित आणि शांत असतो, तो आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर प्रत निश्चितच प्रगत होतो. म्हणजे बुद्धीद्वारे जो सत्वगुणात स्थित होतो ना आणि मनाला वश करतो, नेहमी तो असा इंद्रियांच्या विषय म्हणजे जे विषय आहेत त्यामध्ये कधी आसक्त नसतो, किंवा आसक्ती द्वेषातून मुक्त झालेला असतो, अनासक्त असतो. एकांत वसत म्हणजे काय, भक्तांच्या संघात राहतो. आणि जे इतकं आवश्यक आहे आपल्या शरीराचं म्हणजे जे आहे आरोग्य उत्तम राहण्यासाठी, इतकंच जो आहे तो भोजन ग्रहण करतो, किंवा मनाला संयमित करतो, किंवा खोटा अहंकार नसतो, किंवा मी शरीर या भावनेच्या पलीकडे असतो. मग असा जो असतो तो गर्विष्ठ नसतो. मग तो काय करत असतो, भगवत कृपेनं सगळ्या गोष्टीमध्ये समाधानी असतो, किंवा इंद्रिय तृप्तीच्या म्हणजे गोष्टींमध्ये तो जो आहे तो आहारीत जात नाही. मग ही जी आहे ती ब्रह्मसाक्षात्काराची अवस्था, ह्याला म्हणायचं ब्रह्मभूत स्थिती असं म्हटलंय. असा जो मनुष्य आहे तर तो जो आहे तो सदैव म्हणजे कसा असतो, म्हणजे शांत असा असतो, आणि ममत्व रहित म्हणजे कुठलीही आसक्ती नसतात, आणि त्यामुळे आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर उन्नत असतो. मग पुढे जाऊ आपण. हो तरी हा. तर हा श्लोक महत्वाचा, ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती सम सर्वेषु भूतेषु मद्भक्तीम लभते पराम. म्हणजे काय, याप्रमाणे ही ब्रह्मभूत अवस्था म्हणजे समभावामध्ये असतो तो. आणि कुठल्याच गोष्टींमध्ये आसक्ती नसते, अशी जी अवस्था आहे अत्यंत शांत असा, कुठल्याही पद्धतीनं विचलित होत नाही कुठल्याही गोष्टीनं. मग हा जो व्यक्ती आहे तर ब्रह्मभूत अवस्था त्याला प्राप्त होते, तर त्याला तात्काळ म्हणजे परब्रह्माचा म्हणजे भगवान यांचा साक्षात्कार होतो, तो आनंदी होतो, कधीही शोक करीत नाही, कशाची आकांक्षा करीत नाही, सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी समभाव ठेवतो. अशा अवस्थेमध्ये त्याला माझ्या विशुद्ध भक्तीची प्राप्ती होते. म्हणजे जेव्हा ब्रह्मभूत अवस्थेला तो येतो, तर तेव्हा विशुद्ध भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये म्हणजे भगवान यांचा सेवक म्हणून ह्या नात्याने तो सेवा करतो. पहा, म्हणजे भगवान यांच्याशी एकरूप झाल्याने भगवत प्राप्ती होणार नाही, म्हणजे भगवान यांच्यासारखे गुण येतात जसे गोपीजनांमध्ये होते, आणि म्हणून ते भगवान यांची सेवा करत होते. उच्च कोटीचे ऋषीमुनी होते, त्यांनी अनेक वर्ष तप केलं होतं दंडकारण्य, आणि मग हे सगळे जे आहेत ते भगवान यांचे गोपीजन म्हणून सेवक बनले. पहा, मग असे जे आहेत तर ते ब्रह्मस्तरावर आल्याशिवाय आपण भगवान यांची सेवा करू शकत नाही. मग आपण कसे असतो तर आपलं कसं असतं की आपण इंद्रियांच्या तृप्तीसाठी कर्म करत असतो. मग जेव्हा भक्तिमय सेवा आपण करायला लागतो तर त्यावेळेला आपण कुठल्याही गोष्टीची आकांक्षा नाही करत. असा जो भक्त असतो तो कृष्ण भावनेमध्ये युक्त असतो आणि कृष्णांची सेवा करत असतो, आणि मग भगवानाचा नित्य दास आहे असं म्हणून तो कार्य करत असतो. मग कनिष्ठ श्रेष्ठ असं काही फरक मानत नाही, किंवा उच्च नीच असं तो कुठला फरक मानत नाही. मग सोन्याला पण दगड समजतो, म्हणजे दगडा असं त्याचं म्हणजे मोल असतं. असं अशा पद्धतीने म्हणजे सगळं सोनं असो दगड त्याच्या पुढे प्रस्तुत करून सगळं समान. मग ही म्हणायची ब्रह्मभूत अवस्था, म्हणजे शुद्ध भक्ताला अशी स्थिती येते. पहा, म्हणजे अशा पद्धतीने तो आपली इंद्रिय जी आहेत ती दात म्हणजे नसलेल्या सर्पासारखी बनवतो. मग असा जो व्यक्ती आहे तर तो निश्चितच म्हणजे जो आहे तर तो भक्तियोगी असं म्हटलंय. ब्रह्मभूत अवस्था त्याला प्राप्त झालेली असते, आणि विशुद्ध भक्ती सेवेमध्ये भगवान यांच्या तो रममाण झालेला असतो. जसे गोपीजन आहेत म्हणजे भगवानांची विशुद्ध सेवा करणारे ते होते. शुद्ध सेवा, विशुद्ध म्हणजे अत्यंत शुद्ध, त्याला म्हणायचं विशुद्ध. आता पुढे जाऊ आपण. हा माताजी, पुढच्या श्लोकावर. हा, मग आता भगवान काय म्हणतात, भक्त्या माम अभिजानाती असं म्हणतात इथे. आणि पुढे काय म्हणतात, की यावानिश्चास्ति तत्वतः ततो माम तत्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. म्हणजे मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान यथार्थ स्वरूपातच केवळ भक्तिमय सेवेद्वारे जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करतो. म्हणजे काय, ते भगवान श्रीकृष्ण जे आहेत ते तर्कानी बुद्धीनी किंवा वेगवेगळ्या डिग्र्या विश्वविद्यालयीन पदव्यांनी आपल्याला नाही जाणता येणार. तर भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा, आणि ती पण शुद्ध भक्त म्हणजे प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली केली पाहिजे, अन्यथा भगवान तत्व जे गोपनीय राहतं. पा मग असा जो मनुष्य आहे तो परिपूर्णपणे जाणतो की भगवान जे आहे तर त्यांची जी सेवा आहे ती आपल्याला ती शाश्वत सेवा आपल्याला दिव्य लोकामध्ये म्हणजे ब्रह्मभूत अवस्थेमध्ये जेव्हा भक्त येतो तर त्यावेळेला तो
भक्तिमय सेवेद्वारे जे आहे तर तो म्हणजे भगवानाच्या दिव्य म्हणजे जे आहे तर तिथं प्रवेश करतो. मग मुक्ती म्हणजे देहात्मबुद्धीतून म्हणजे ही मी शरीर आहे या भावनेतून आपल्याला मुक्ती मिळते पहा. मग असा जो जीव असतो तो भगवान यांच्या सहवासात राहण्याकरता आणि भगवान यांची सेवा करण्याकरता भगवत धामात प्रवेश करतो. म्हणजे एखादा हिरव्या रंगाचा पोपट आहे तर तो हिरव्या रंगाच्या वृक्षावर काही एकरूप होण्यासाठी बसत नाही, तर वृक्षाची फळं चाखण्यासाठी म्हणजे भगवानांची सेवा करण्यासाठी जे आहे. तर असा जो भक्त आहे तो तिथे भगवत धामात प्रवेश करतो पहा. म्हणजे केवळ भक्ती योगानेच काय ते भगवान यांच्याविषयी आपल्याला ज्ञान प्राप्त होईल पहा. आणि मुक्तीनंतर पण आपल्याला म्हणजे देहात्मबुद्धीतून मुक्ती जी आहे तर ती कधी मिळेल म्हणजे ब्रह्मभूत अवस्था कधी प्राप्त होईल तर भक्तिमय सेवा केल्यामुळं आणि भगवान यांच्या कथांचं श्रवण केल्यामुळं. आणि मग अशी जी मुक्ती आहे तर ती मुक्तीनंतर जी आपण सेवा करतो तर ती भक्तियोगाच्या माध्यमातून आपल्या आत्म्याच्या स्तरावर भगवत धामामध्ये चालूच राहते पहा. म्हणजे आपण स्वरूप स्थितीमध्ये पुन्हा येणं म्हणजेच आपली मुक्ती आहे पहा. आणि मग अशा मुक्तीनंतर पण आपल्या सेवेत नाही खंड पडत, म्हणजे आपण आत्मस्तरावर स्थित होऊन आध्यात्मिक देह प्राप्त करून भगवत धामामध्ये भगवानांची सेवा करत असतो. मग ही खरी वास्तविक मुक्ती आहे पहा. मग आता पुढे जाऊ आपण. हा माताजी. आता भगवान म्हणतात की माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत अविनाशी धामाची प्राप्ती होते. म्हणजे भगवानाचा शुद्ध भक्त सगळ्या प्रकारची कर्म करत असतो. म्हणजे आध्यात्मिक गुरु आहेत तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली तो कर्म करत असतो. मग शुद्ध भक्तासाठी कालमर्यादेचं बंधन नसतं किंवा कुठलं कर्म एखादं तो करत असतो ते भगवान यांच्या मार्गदर्शनाखालीच करत असतो. कृष्ण भावनेमध्येच तो संलग्न असतो. मग भगवान खूप दयाळू आहेत, त्याच्या जीवनात जर संकट आली तरी पण त्याला जे आहे तर सगळ्यांपासून ते संरक्षण देतात. आणि भगवान जे आहेत त्यांचं दिव्य धाम म्हणजे कृष्ण लोकाची त्याला प्राप्ती होते पहा. म्हणजे अशा पद्धतीनं भगवान जे आहेत ते आपल्या शुद्ध भक्तांचं सर्वतोपरी रक्षण करत असतात. आता पुढे जाऊ आपण. पुढच्या श्लोकावर मग सर्व कर्मामध्ये माझाच आश्रय घ्या असं भगवान म्हणतात. सदैव माझ्या संरक्षणाखाली कर्म कर, अशी भक्तिमय सेवा करीत पूर्णतः माझ्या भावनेने युक्त हो. म्हणजे आपण कृष्ण भावनेमध्ये कर्म केलं तर निश्चितच भगवानाचा सेवक समजून कार्य करू. आणि मग आता भगवान यांच्या आज्ञेनुसार कार्य करणारा सेवक आहे याचं काही नुकसान नाही होणार. म्हणून भगवान यांच्या आज्ञेनुसार आपण जर कर्म केलं तर निश्चितच काय होईल तर भगवान यांच्या सुरक्षित छताखाली ते कर्म होईल. मग भक्तिमय प्रेममय सेवा ही भगवान यांच्या इच्छेने भगवान यांच्या मार्गदर्शनाखाली होत असते पहा. जसं अर्जुन आहे तर त्याचं मार्गदर्शन भगवान करत होते, मग त्याची ती भक्तिमय प्रेममय सेवा आहे. आणि मग अर्जुनाला भगवान यांनी जे मार्गदर्शन केले त्यानुसार त्यांनी जर कर्म केलं, युद्धामध्ये लढलं तर ती काय होईल भगवान यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या संरक्षणाखाली केलेली भक्तिमय प्रेममय सेवा होईल. आणि म्हणून भगवान म्हणतात की माझ्या संरक्षणाखालीच नेहमी कर्म कर. आणि भक्तिमय सेवा म्हणजे काय, प्रत्येक कर्म आहे ते कृष्णांच्या संतुष्टीसाठी जर आपण केलं तर ती परिपूर्ण कृष्ण भावना आहे. आणि त्याचं फळ जे आहे ते कृष्णालाच आपण अर्पण करत असतो. मग कृष्णावरच त्याचं दायित्व असतं पहा. मग गुरु शिष्य परंपरेतनं हे आपण जे आहे ते कर्म करत असतो. मग असं जे कर्म आहे ते गुरूंच्या आदेशानुसार कृष्ण भावनेमध्ये आपण केलेलं असतं. मग त्याद्वारे ती भक्तिमय सेवा ठरते. आणि कृष्णांच्या भावनेने युक्त म्हणजे काय, कृष्णांना केंद्रस्थानी ठेवून आपण जर कर्म केलं तर निश्चितच म्हणजे अशा पद्धतीने आपण कृष्ण कृपा प्राप्त करू शकतो. आता पुढच्या श्लोकावर येऊ आपण. हा म्हणते, जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेनं तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि तू जर अशा भावनेमध्ये कर्म न करता अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. म्हणजे काय की कृष्ण भावनामय व्यक्ती जे आहे तो आपले सगळी कर्तव्य कर्म कृष्णांच्या संतुष्टीसाठी करत असतो, त्यामुळे त्याला कसलीच चिंता नसते. मग श्रीकृष्ण त्याचे सखा होऊन त्याचं सगळं जे सुख दुःख पाहत असतात. मग भगवान यांना संतुष्ट करण्यासाठी आपण त्यांच्या सेवेमध्ये संलग्न व्हायला पाहिजे. पण आपण स्वतःला देह समजून खोट्या अहंकाराने जर स्वतःला कर्ता मानून कर्म केलं तर मग प्रकृतीच्या 3 गुणांच्या आपण अधीन होतो पहा. मग त्यामुळे काय होतं की सर्व परिस्थितीत मग प्रकृतीच्या कठोर नियमांना आपण सामोरे जातो. मग कृष्ण भावनामध्ये जो कर्म करतो तो भौतिक ह्या सगळ्या जंजाळातून मुक्त होतो पहा. म्हणजे कृष्ण भावनेमध्ये जो सक्रिय नाही तो मनुष्य जन्म मृत्यूरूपी या भवसागराला पार नाही करू शकत. पण ज्याला हे कळतं तो आणि तो भगवानांना शरण जातो तर असा जो आत्मा आहे तो श्रीकृष्णांना शरण गेल्यामुळं म्हणजे जो आहे तर कृष्णांच्या कृपेमुळं जो हा भवसागर आहे तो पार होऊन जातो पहा. मग अशा स्थितीत जो कृष्णांना मानत नाही परमश्रेष्ठ असं किंवा भगवान म्हणून मानत नाही आणि अहंकाराने मनाला येईल तसं काम करतो, मग तो कसं होतो मायेच्या अधीन होतो आणि हळूहळू तो पतित होत असतो पहा. आणि म्हणून भगवान म्हणतात की माझं न एकटा कर्म केलंस तर नाश पावशील. म्हणजे मायाशक्ती त्याला दंडित करत असते आणि त्यामुळं त्याला कार्यातलं ते भेद कळत नाही आणि स्वतःचा विनाश ओढवून घेतो. मग आता पुढे जाऊ आपण.
हा माताजी पुढच्या श्लोकावर. जर तू माझ्या निर्देशानुसार कर्म केले नाहीस आणि युद्ध केले नाहीस तर तू मार्गभ्रष्ट होशील. तुझा स्वभावच तुला युद्धात भाग घेण्यास प्रवृत्त करेल. म्हणजे अर्जुन क्षत्रिय असल्यामुळे त्याने युद्ध करायला पाहिजे. मग मिथ्या अहंकारामुळे त्याला गुरु पितामह मित्र यांना मारायचं पाप लागेल असं वाटत होतं. म्हणजे स्वतःलाच करता समजत होता. मग भगवान यांनी त्याची योगमायाने परिस्थिती निर्माण केली होती. खरं तर तो शुद्ध भक्त आहे भगवानांचा. तर त्यामुळे त्याला म्हणजे जे आहे ते भगवान यांनी मार्गदर्शन करण्यासाठी जे आहे तर हे उपदेश केले. मग तसंच आपलं होतं. आपल्याला पण विस्मृती होते की भगवान यांचे आपण जे आहोत ते सेवक आहोत. भगवानांची म्हणजे संतुष्टीसाठी आपण कर्म करायला पाहिजे. आणि म्हणून भगवान यांच्याकडून मार्गदर्शन प्राप्त केल्यावर अर्जुनाने लढणं युद्धामध्ये हेच त्याचं कर्तव्य कर्म होतं की जे कृष्ण भावनामय कर्म होणार होतं. तसं भगवान यांनी जे शास्त्रामध्ये वेदामध्ये वर्णन केलंय कर्माचं त्यानुसार जर आपण कर्म केलं तर निश्चितच भगवान यांच्या आदेशांचं पालन आपण जे जर केलं तर आपण सर्व परिस्थितीत सुरक्षित राहू. अन्यथा काय होईल तर आपण जे आहे ते विनाशक आहोत. म्हणून आपण भगवान यांचे जे उपदेश आहेत आणि आध्यात्मिक गुरूंचं मार्गदर्शन यांची कधी उपेक्षा करू नये. आता पुढे जाऊ आपण. हा माताजी पुढच्या श्लोकावर. मोहवश होऊन माझ्या आज्ञेनुसार कर्म करण्याचे आता तू नाकारीत आहेस. परंतु हे कोणते तुझ्या स्वभावजन्य कर्मामुळे तू तेच कार्य करशील. म्हणजे जरासा मोहवश झालाय अर्जुन, पण तरी सुद्धा तू जरी कर्म करण्याचं नाकारलंस तरी प्रत्येक म्हणजे व्यक्ती आहे तर तिच्या प्राकृतिक गुणाच्या म्हणजे नुसार तो कार्य करतो. त्यामुळे तू नक्की कर्म करशील स्वच्छेने. आणि भगवान यांच्या म्हणजे भगवान त्याला म्हणतात की तुझ्या स्वभावजन्य कर्मामुळं म्हणजे जे क्षत्रिय आहे त्यांना लढलं पाहिजे. तर त्यानुसार नक्की तू कार्य करशील आता जरी नाकारत असलंस तरी, असं ते त्याला खात्री देतात. पहा म्हणजे स्वेच्छेने भगवानांच्या आदर्श म्हणजे आदेशानुसार जो कर्म करतो ना तर त्याला कृष्ण कृपा प्राप्त होत असते. मग भगवानांना माहितीये की जी परिस्थिती आहे ती स्वतः निर्माण केली आहे. त्याचा म्हणजे जो अशा पद्धतीने भ्रम आहे तो भगवान दूर करणार आहेत. आणि म्हणून ते त्यांना म्हणतात की तू हे जरी नाकारत असलास तरी तुझं स्वभावजन्य कर्म काय क्षत्रियाने युद्धामध्ये लढणं तर नक्की तू ते कर्म करशील. मग आता पुढे जाऊ आपण. हा म्हणतात पुढच्या श्लोकावर. मग भगवान जे ते म्हणतात हे अर्जुन परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि सर्व प्रकारच्या जीवांचे भ्रमण निर्देशित करत आहे. हे सर्व जीव मायेने बनवलेले यंत्रावर आरूढ आहे. म्हणजे आपलं शरीर म्हणजे मायेने बनवलेले यंत्र आहे. आणि भगवान जे आहेत ते सर्व काही निर्देशन करणारे आहेत. पहा आणि मग आता प्रत्येकाच्या हृदयात जे आहेत तर भगवान जे आहेत ते स्थित आहेत आणि सर्व जीवांचं भ्रमण म्हणजे ह्या योनीतून त्या योनीत ते प्रत्येकाचं कर्म जे आहे तर त्यानुसार भगवान जे आहेत तर त्याला म्हणजे ह्या जीवनातली जी कर्म आहेत ते पुढच्या जीवनातल्या कर्माची म्हणजे पुढच्या जीवनात जे काही आपल्याला शरीर मिळणार तर त्यानुसार जी कर्म होणार तर त्याची नांदी असते. मग आता म्हणजे भगवान जे आहेत तर ते काय करतात प्रत्येकाच्या हृदयात राहून सगळ्यांना मार्गदर्शन करत असतात. पहा आणि म्हणून परमात्म्याच्या इच्छेनुसार सगळं काही घडत असतं. पहा म्हणजे आपण समजून घे की आपण आता परमात्म्याच्या निर्देशानुसार आपलं कार्य करत असतो. त्यावेळेला आपल्याला जे काही शरीर मिळालेलं असतं तर ते त्यावेळेच्या म्हणजे आपल्या तत्क्षणी शारीरिक परिस्थितीनुसार आपल्याला कार्य करायला लागतं. म्हणजे आपल्याला मनुष्याचं शरीर मिळालं मनुष्यासारखं, प्राण्यांचं मिळालं प्राण्यांसारखं असं. मग चालक जरी एकच असला म्हणजे आत्मा एकच असतो पण द्रुतगतीने धावणाऱ्या मोटार गाडीत बसलेला मनुष्य म्हणजे जी फास्ट गाडी जाते त्यात बसलेला मनुष्य आणि जी हळू स्पीडनी जाते त्या गाडीत बसलेला मनुष्य. तर यामध्ये जो फास्ट स्पीडनी गाडी जाते तर त्या गाडीत मनुष्य जो बसलाय तो अधिक वेगाने जाईल ना. मग तसं परमात्मा जे आहे ते आपल्या हृदयात उपस्थित आहेत. मग त्यांनी आपल्या साठी म्हणजे आपल्या देहाची विशिष्ट रचना का करून ठेवली तर त्याद्वारे आपण म्हणजे पूर्व इच्छानुसार कार्य करू. म्हणजे जीव काही स्वतंत्र नसतो पण भगवान जे आहेत तर त्यांच्या म्हणजे जे आहेत तर निर्णयानुसार आपण जर कर्म केलं त्यांच्या नियंत्रणाखाली भगवान यांना शरण जाऊन तर निश्चितच काय होतं आपण म्हणजे मंद गतीने जाणाऱ्या गाडीपेक्षा फास्ट गतीने जाणारी म्हणजे जी गाडी आहे तर त्यानुसार आपला प्रवास घडतो. म्हणजे आपण प्रकृतीच्या बंधनातून लवकर ह्या 3 गुणांच्या बंधनातून मुक्त होऊ शकतो. का तर भगवान यांच्या म्हणजे मार्गदर्शनानुसार आपण कार्य करत असतो. आणि म्हणून असंच श्रीकृष्ण अर्जुनाला जे आहेत तर ते युद्ध करण्यासाठी सांगतात. म्हणजे युद्ध करणं न करणं हा अर्जुन निर्णय घेऊ शकत नव्हता. त्याची मर्यादित विवेकबुद्धी पुरेशी नव्हती. मग श्रीकृष्णांनी काय सांगितलं की तू युद्ध कर. म्हणजे तसंच आपलं असतं आपल्याला निर्णय क्षमता नसते. मग आपला अंतस्थ परमात्मा जे असतात ते आपल्याला हृदयात राहून मार्गदर्शन करत असतात. मग त्यामुळं जे आहे आपण हृदयस्थ परमात्म्यानुसार कर्म करणं म्हणजे लवकरात लवकर या बंधनातून मुक्ती मिळवणं आणि त्यांच्या संतुष्टीसाठी कर्म करणं म्हणजे त्यांची कृपा प्राप्त करणं. आता पुढे जाऊ आपण. पुढच्या श्लोकावर. हा
हे भारत पूर्णपणे त्या परमेश्वराला शरण जा, त्याच्या कृपेने दिव्य शांती सनातन परमधामाची प्राप्ती होईल. मग आता भगवान म्हणतात की सर्वांच्या हृदयात स्थित असलेले जे परमात्मा आहेत म्हणजे भगवान यांचं स्वरूप आहे, त्यांना तुम्ही शरण जा आणि त्याद्वारे भगवत धामाची प्राप्ती होईल, की ज्याला वैकुंठ असं म्हटलंय पहा. म्हणजे भगवान जे आहेत तर ते प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा रूपात उपस्थित असतात. मग त्यांना शरण गेलं, त्यांचा स्वीकार केला, तर जसं अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना परमधाम म्हणून स्वीकार केलाय, मग त्याद्वारे आपण जे आहे तर भगवान यांना जर शरण केलं तर निश्चितच दिव्य शांती, म्हणजे दिव्य शांती कुठे मिळेल, परम शांती ज्याला म्हणतो आपण, तर ते आध्यात्मिक जगत म्हणजे भगवत धामामध्ये मिळेल, म्हणजे गोलोक वृंदावन मध्ये. मग सनातन परमधाम म्हणजे काय, तर गोलोक वृंदावन, तर तिथे आपल्याला जायला मिळेल. मग आता पुढे जाऊ आपण, हा त्याच्या पुढच्या श्लोकावर येऊ. त्याप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितले, याचा पूर्णपणे विचार कर, तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. म्हणजे भगवान काय म्हणतात, यथेच्छसी तथा करू, म्हणजे आता मी सगळं ज्ञान तुला सांगितलं, पण आता तुझ्या इच्छेस येईल ते कर. म्हणजे अंतर्यामी परमात्मा जो आहे तर त्याला आपण शरण जाणं हाच भगवद्गीतेतला सर्वोत्तम उपदेश आहे. पण मनुष्याने आपल्या बुद्धीचा उपयोग करायला पाहिजे, म्हणजे ती विवेकी बुद्धी जी आध्यात्मिक स्तरावर असते ती. मग कृष्ण भावनाभावित होणं हेच आपल्या जीवनाची परिपूर्ण अवस्था आहे. पण अर्जुनाला पण त्यांनी युद्ध करण्याचा आदेश का दिला, तर त्यामध्येच भगवान यांना शरण जाऊन त्यांच्या इच्छेसाठी कार्य करणं हेच म्हणजे हेच आपल्यासारख्या जीवांचं सर्वोत्तम हित आहे पहा. आणि म्हणून ह्याच्यात ते भगवानांचा कुठला स्वार्थ नाही, म्हणजे त्याद्वारे भगवान जे आहेत ते उपदेश जे आहेत ते देतात प्रत्येक जीवाला. मग भगवानांचा उपदेश ग्रहण करणं आणि त्यानुसार कार्य करणं, तर हे आपलं कर्तव्य आहे पहा. म्हणून भगवान म्हणतात की तुला ज्ञान सगळं दिलंय, मग आता तुला जे इच्छा होईल ते कर. मग त्यानुसार भगवानांनी गुरुची भूमिका पार पडली, शिक्षा गुरुची. मग भगवान जे आहेत तर ते स्वतःच शिक्षा गुरु बनलेत अर्जुनाचे. मग गुरूंच्या आज्ञेनुसार कार्य केलं. आणि भगवान स्वयं श्रीकृष्ण पण आहेत, तर त्यांच्या संतुष्टीसाठी, कारण गुरु श्रीकृष्णाच्या संतुष्टीसाठी कार्य करायचं म्हणजे त्यांची सेवा कशी करायची आपल्याला शिकवतात, तर निश्चितच काय होईल, जे आहे तर अर्जुन जो आहे तर त्याला खऱ्या अर्थाने सनातन धर्माची प्राप्ती मिळू शकेल. आता आपण पुढच्या श्लोकावर येऊ. त्याची, तू माझा अतिशय प्रिय सखा असल्यामुळे मी तुला सर्व ज्ञानामधील अत्याधिक गुह्यतर असे परमश्रेष्ठ वचन पुन्हा सांगतो. तुझ्या हितात असलेले परम गोपनीय ज्ञान माझ्याकडून ऐक. आता असं सांगितलं भगवानांनी की तुला परमश्रेष्ठ ज्ञान सांगतो, म्हणजे काय, तर आता भगवान काय सांगतात पहा, की पुरुषोत्तम भगवान यांना शरण जा किंवा सदैव माझंच चिंतन कर. म्हणजे पुन्हा याची पुनरावृत्ती भगवान यांनी केली, म्हणजे हेच भगवद्गीतेचं सार आहे. भगवद्गीतेत म्हणजे वेदांचं सार सांगितलंय, म्हणजे काय, तर शुद्ध भक्तांनी हे जाणलं पाहिजे. म्हणजे आपल्यासारखे प्रत्येकाने जाणावं, शुद्ध भक्तांनीच नव्हे, तर सदैव भगवान यांचं चिंतन करून भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा करणं, मग हेच म्हणजे आपल्यासारख्या जीवांनी केलं पाहिजे. मग हेच अर्जुनाला त्यांनी करायला सांगितलं. आता पुढे जाऊ आपण, पुढच्या श्लोकावर येऊ. हा, हा श्लोक आपण समजून घेऊ. मन्मना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्कुरु मामे वेश्यसी सत्यम ते प्रतिजानी प्रियोसी मे. तर आता सदैव माझंच चिंतन कर, माझा भक्त हो. मनमना भव मद्भक्त, माझे पूजन कर, मलाच नमस्कार कर, मध्याजी माम नमस्करू, आणि याप्रमाणे निश्चितपणे मला तू प्राप्त होशील. तुला हे मी प्रतिज्ञेनं सांगतो असं भगवान म्हणतात, कारण तू माझा प्रिय सखा आहेस. म्हणजे आपण कृष्णांचं शुद्ध भक्त झालं, कृष्णांचं चिंतन केलं, कृष्णांना म्हणजे अजून आपण काय करू, कृष्णांची कशा पद्धतीने सेवा करू, असं कृष्णांच्या पद्धत म्हणजे प्रित्यर्थ प्रत्येक वेळी कार्य केलं, तर हे गोपनीय ज्ञान आहे की केवळ आणि केवळ कृष्ण चिंतनच आपण करायचं. कृष्णांचं चिंतन करण्यातच आपलं सगळं जीवन जे ते समर्पित करायचं. कृष्णांना मी अजून कशी छान छान बनवेन, कृष्णांना अजून कसं मी छान छान वस्त्र अर्पण करेन, कृष्णांसाठी सुंदर सुंदर जे हार आहेत फुलांचे कसे बनवेन, कृष्णांचा शृंगार अजून कसं सुंदर करेन. अशा प्रत्येक वेळी आपण कृष्णांच्या संदर्भात विचार केला, नवविधा भक्तीद्वारे आपण जे आहे तर कृष्ण चिंतन केलं, अशी आपल्या जीवनाची घडी बसवली, तर निश्चितच आपल्याला कृष्ण लोकांमध्ये स्थान मिळेल. मग अर्जुन हा त्यांचा सखा आहे. मग अर्जुनाच्या चरणचिन्हांचं आपण जर अनुसरण केलं, तर अर्जुनाला जर म्हणजे प्रियत्व प्राप्त झालं, म्हणजे कृष्ण जे आहे तर म्हणजे त्यांची कृपा झाली आणि पूर्णत्व प्राप्त झालं, म्हणजे कृष्ण कृपा झाली, तर निश्चितच आपल्याला पण होईल, हो की नाही. मग आपण श्यामसुंदर भगवान यांचं जे रूप आहे, द्विभुजधारी वेणुधारी, डोक्यावर मेरपंख असलेलं, त्या रूपावर ध्यान करायचं पहा. आणि मनुष्याने अशा पद्धतीनं आपल्याला मनाला जे आहे आपलं मन आहे ते भगवान यांचं जे मूळ पुरुषोत्तम भगवान रूप म्हणजे काय आहे, हे द्विभुजधारी श्याम सुंदर रूप, तर ह्याच्यावर मन एकाग्र करावं. म्हणजे इतर जे विष्णू नारायण राम वराह रूप आहेत, पण अर्जुनाला काय भगवान म्हणतात, तुझ्यासमोर जे उपस्थित मी आहे ह्या रूपावरच माझं मन केंद्रित कर. मग श्रीकृष्णाच्या श्याम सुंदर रूपावर आपलं मन केंद्रित करणं हेच परमगोपनीय असं भगवद्गीतेचं सार आहे पहा. आणि हेच श्रीकृष्ण
श्रीकृष्णांनी अर्जुनासमोर प्रकट केलं पहा. का प्रकट केलं? तर श्रीकृष्णांचा प्रिय सखा असा अर्जुन आहे. मग अर्जुनाच्या चरणचिन्हांचं आपण म्हणजे जर अनुसरण केलं तर आपल्याला पण कृष्ण प्राप्ती होऊ शकेल. आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा. मग भगवान काय म्हणतात? सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामी मा शुचः. म्हणजे सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग करून केवळ मला शरण ये, मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेन, तू भयभीत होऊ नको. म्हणजे भगवान काय म्हणतात की वर्णाश्रम पद्धतीचं ज्ञान, संन्यास आश्रमाचं ज्ञान, निरासक्तीचं ज्ञान, परब्रह्माचं परमात्म्याचं ज्ञान इतकं सगळं आपण घेतलं. मनाचं इंद्रियांना संयमित करायचं ज्ञान घेतलं, पुन्हा ध्यान योगाद्वारे आपण ज्ञान घेतलं, कर्मयोग समजून घेतला, ज्ञानयोग समजून घेतला, इतकं सगळं सगळं घेतलं. मग ह्या सगळ्या ज्ञानांच्या पद्धतीचं, धर्म पद्धतीचं वर्णन आपण भगवद्गीतेत ऐकलं. म्हणजे सगळ्या प्रकारचे जे धर्म आहेत आत्म्याचे, मग ते सगळं सगळं त्यागून टाका आणि म्हणतात की तुम्हाला शरण आहे केवळ. मग ते शरणागतीमुळेच काय होईल? म्हणजे सगळ्या पापांपासून रक्षण होईल असं भगवान वचन देतात. म्हणजे आपण पाप सगळे नष्ट झाल्यावर मग शरण जाऊ असा विचार करायची गरज नाही. तर आपण श्रीकृष्णांना शरण गेलो तर आपापच भगवान हे परमपवित्र आहेत, आपण सगळ्या पापांपासून मुक्त होऊ पहा. म्हणजे भगवान हेच आपले सर्वश्रेष्ठ रक्षण करतायत. मग त्यांना आपण श्रद्धेने आणि प्रेमाने शरण गेलो तर निश्चितच काय होईल? आपल्यावर भगवानांची कृपा होईल पहा. मग अशा पद्धतीने आपण श्रीकृष्णांना म्हणजे शरण जाणं आवश्यक आहे. आणि इतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर मग त्या भगवान यांच्या जर आश्रयाखाली आलो तर आपोआपच सगळ्या ज्या आहेत तर त्या व्यवस्थित होतील. म्हणून आपण कुठलीही चिंता करता कामा नये. म्हणून भगवान म्हणतात की मा शुचा, म्हणजे भयभीत होऊ नको, भय कसलंही बाळगू नको, तर तुम्हाला शरण ये. आणि अशा पद्धतीने जेव्हा शरण जातो तेव्हा आपण पूर्णपणे कृष्णांच्यावरती आश्रित असतो. म्हणजे जिथे सगळं काही श्रीकृष्णावर आश्रित आहे तिथे कृष्णच जे आहे ते सगळ्याचं नियंत्रण करत असतात. तर त्याद्वारे जे आहे ते आपलं कल्याणच घडत असतं पहा. म्हणजे जीवासाठी कल्याणकारी योजना ज्या असतात त्या भगवान यांच्या असतात. आता पुढे जाऊ आपण. हा म्हणतो. मग आता जो तप करत नाही, जो भक्त नाही, जो भक्तिमय सेवा करत नाही, तो जो माझा द्वेष करतो त्याला परमगुह्य ज्ञान सांगू नये. म्हणजे श्रीकृष्णांचा काही लोक द्वेष करणारे असे असुरी प्रवृत्तीचे असतात. कृष्ण भावनाभावित व्यक्ती जे असतात ते भक्ती सेवेचं आचरण करत असतात. मग काही लोक असतात ते भगवान यांचं सर्वश्रेष्ठत्व मानत पण नाहीत, त्यांची उपासना पण करत नाहीत आणि द्वेषच करतात. पण ते कृष्णांच्यावर लिखाणं लिहितात, भगवद्गीता लिहितात, प्रवचन देतात आणि व्यवसाय बनवतात. म्हणजे कृष्णामुळे मिळणारं ऐश्वर्य उपभोगतात. मग असे लोक व्यापारच करतात भगवद्गीता म्हणजे आहे तर ह्या म्हणजे ह्याच्यावरच्या लिखाणाचा, प्रवचनांचा. पण हे लोक इंद्रियांच्या आहारी गेलेले असतात, त्यांना खरी भगवद्गीता कधीच कळत नाही. ते इंद्रिय तृप्तीच करत असतात ना, श्रीकृष्णांना जाणतात ते. मग जो स्वतःला असा भक्त समजतो तर तो कृष्ण भावनाभेद कर्मामध्ये संलग्न जर नसेल तर तो कृष्णांना जाणच नाही शकणार. कृष्णांना कसं जाणणारा जो भक्त आहे तर तो प्रेमाच्या नेत्रांनी आणि भक्तीच्या अंजनांनी कृष्णांना जाणतो. म्हणून श्रीकृष्णांचा द्वेष करणारे पण अनेक लोक आहेत. पण अशा लोकांना भगवद्गीता सांगू नये किंवा श्रद्धाहीन व्यक्तीला भगवान जे आहेत ते श्रीकृष्णाविषयी सांगू नये. म्हणजे प्रमाणित शुद्ध भक्तांकडूनच आपण कृष्णांविषयी जाणून घ्यावं. अन्यथा भगवानाचा जे द्वेष करतात, भगवानांना म्हणजे सर्वश्रेष्ठ आहेत भगवान असं मानत नाहीत, तर ह्या लोकांना आपण बिलकुल हे ज्ञान देऊ नये. म्हणजे तो अपराध घडतो भगवत चरणी, ह्यासाठी आपण सांगू नये. हा 9वा अपराध आहे पहा, अश्रद्धाळूंना भगवान जे आहेत तर ह्यांच्याविषयी आपण मार्गदर्शन किंवा हरिनामाविषयी आपण सांगू नये. आता आपण पुढच्या श्लोकावर येऊ. हा म्हणते, मग आता जो मनुष्य भक्तांना हे परमगुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे भक्तिमय सेवा प्राप्त होईल आणि अंततः माझ्याकडे परत येईल, यात मुळी शंका नाही. म्हणजे सामान्यपणे भगवद्गीतेची चर्चा भक्तांमध्येच व्हावी. अभक्तांना भगवद्गीता समजत नाही किंवा कृष्णाविषयी ते जाणू शकत नाहीत. म्हणून असे जे कृष्णांच्या विषयी अशा भक्तांमध्ये जे चर्चा करतात आणि भगवद्गीतेला जशी आहे तशी प्रस्तुत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तर त्या व्यक्तीची भक्तीमध्ये प्रगती होते. जसे शिल प्रभुपादांनी केले पहा. म्हणजे जशी आहे तशी गुरु परंपरेतून जे ज्ञान मिळालं तर तशी भगवद्गीता त्यांनी प्रस्तुत केली. मग असे जे लोक आहेत आपल्या भक्तिमय सेवेमुळे स्वग्रही म्हणजे भगवत धामात जातात. म्हणजे निश्चितच आपले श्रील प्रभुपाद यांचं कार्य इतकं म्हणजे महान आहे की त्यांनी जी काही सेवा केली त्याद्वारे निश्चितच ते जे आहेत तर ते गोलोक वृंदावनवासी आहेत पहा. आणि भगवानांचे उच्च कोटीचे ते पार्षद पण आहेत. म्हणजे असे जे उच्च कोटीचे भक्त असतात ते आपल्या शुद्ध भक्तिमय जीवनाद्वारे आणि भक्तिमय सेवेद्वारे भगवत धामाची प्राप्ती करतात. आता पुढे जाऊ. हा पुढच्या श्लोकावर.
मग मला त्याच्यापेक्षा अधिक असा प्रिय कुणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. म्हणजे जो भगवानांची अशा पद्धतीने सेवा करतो, प्रामाणिकपणे, शुद्ध भावाने, यथार्थ जे जसं ज्ञान घेतलंय तर ते प्रस्तुत करतो भक्तांसाठी, म्हणजे भगवत कथा करतो, म्हणजे प्रचार प्रसार करतो, मग असा भक्त भगवान यांना अत्यंत प्रिय आहे. भगवत प्रचार करणारा, भगवानांचे उपदेश इतरांपर्यंत पोहोचवणारा. आणि ह्या जगामध्ये असं म्हणजे त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असं कोणी मला सेवक नाहीये, किंवा त्याच्यापेक्षा अधिक प्रिय मला कधी होणारही नाही म्हणतात. म्हणजे म्हणून आपण प्रचार प्रसार भगवत म्हणजे जे आहेत तर भगवान जे आहेत तर त्यांच्या उपदेशांचं आपण प्रचार प्रसार करणं, प्रीचिंग करणं, किंवा भगवान यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवणं, भगवद्गीतेतले उपदेश, भागवतातले उपदेश लोकांपर्यंत पोहोचवणं, मग असं जर केलं कार्य तर निश्चितच भगवानांचे आपण प्रिय होतो का, म्हणजे इतके प्रिय होतो की त्यांच्यासारखं कोण प्रिय होणार पण नाही आणि कधी नसेल पण भगवान म्हणतात. म्हणून आपण भगवत सेवा अशा पद्धतीने करणं आवश्यक आहे, जशी शिला प्रभुपादांनी केली पहा. शिला प्रभुपादांचे आपण कोण आहोत, तर असे अनुयायी म्हणून आपण निश्चितच अशा पद्धतीनं प्रयास करायला सेवेचे हरकत नाही. आता पुढे जाऊ आपण. हा, मग आणि मी घोषित करतो की आपल्या पवित्र संवादाचे अध्ययन करणारा मनुष्य स्वतःच्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. म्हणजे भगवान यांनी आता ही फलश्रुती सांगितली की भगवान यांचा जो पवित्र संवादाचा आपण अध्ययन केलं एक महिनाभर, तर त्याद्वारे आपण बुद्धीद्वारे भगवानांची पूजा केली, म्हणजे त्याद्वारे आपल्यावर भगवानांची कृपा झाली पहा. भगवान यांनी स्वतः लिहून ठेवलंय पहा. म्हणजे निश्चितच आपल्यावर या पवित्र संवादाचं अध्ययन आपण केलंय, म्हणजे भगवान यांचं आपण बुद्धीद्वारे पूजा केली, मग निश्चित आपल्यावर भगवानांची कृपा होणार. आता पुढे जाऊ आपण. हा, मग पुढच्या श्लोकावर येऊ. आणि जो मनुष्य श्रद्धेने द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापांपासून मुक्त होता, आणि पुण्यवान लोक जिथे वास करतात त्या शुभ लोकांची म्हणजे असे जे ग्रह लोक आहेत त्यांची प्राप्ती करतो. म्हणजे तो श्रद्धेने द्वेष न करता अशा पद्धतीने भगवानांच्या कथा श्रवण करतो. मग कधी कधी अभक्तामध्ये पण प्रवचन सामूहिकरित्या होत असतं, मग ते ते जे लोक असतात त्यांना म्हणजे ते द्वेष न करणारे असतात, जे असतात ते आस्तिक असतात, पण कृष्ण भगवान आहेत अशी श्रद्धा जी आहे तर त्यांची म्हणजे काही जणांची असते, पण द्वेष न करणारे अनेक लोक असतात. मग प्रमाणित भगवत भक्तांपासून जर त्यांनी श्रवण केलं तर सगळ्या पापांपासून मुक्त होतात. आणि जे उच्च ग्रह लोक आहेत, म्हणजे पुण्यवान व्यक्ती वास करतात असे ध्रुव लोक वगैरे, तर अशा ठिकाणी त्यांना स्थान मिळतं पहा. आणि मग पुण्यकर्माचं फळ त्यांना ते प्राप्त होतं भगवद्गीता श्रवण केल्यामुळे. म्हणजे एखादा व्यक्ती फक्त कृष्णांना भगवान मानतोय एवढीच त्याची श्रद्धा आहे तरी सुद्धा, म्हणजे त्याला काही अपेक्षा नाहीये, तरी तुझा तो सगळ्या पापातून केवळ भगवद्गीता किंवा भगवानांची प्रवचन जे आहे तर ते श्रवण केल्यामुळे काय होतं, सगळ्या पापातून मुक्त होतो आणि भगवत भक्त तर बनतोच, पण त्याला उच्च लोकात म्हणजे असे जे उच्च लोक आहेत ध्रुव लोक वगैरे अशा ठिकाणी त्याला स्थान मिळतं. मग आता पुढे जाऊ आपण. पुढच्या श्लोकावर. हे पार्थ, हे धनंजय, तू हे गीताशास्त्र एकाग्र चित्ताने श्रवण केलेस का, आणि तुझा मोह अज्ञान नष्ट झाला का. आता भगवान शिक्षा गुरु म्हणून विचारतायत की तुझा तू आता म्हणजे गुरु या नात्याने त्याला उपदेश करीत होते, मग तू आता हे सगळं ज्ञान घेतलंस का, आणि मग तुझा मोह अज्ञान सगळं नष्ट झालं का, असं भगवान याला विचारतायत पहा. म्हणजे आध्यात्मिक प्रतिनिधींकडून आपण जर उपदेश ऐकला तर आपल्या जीवनातल्या अंधकार रूपी अज्ञानातून आपण मुक्त होतो आणि आपल्याला मोक्ष प्राप्ती होतो. आणि म्हणून त्यासाठी प्रश्न विचारतायत की तू एकाग्र चित्ताने श्रवण केलंस का, आणि तुझं अज्ञान मोह नष्ट झालं का. म्हणजे ह्याच्यातून आपण समजून घेतलं पाहिजे की आपण जर एकाग्र चित्ताने हे सगळे उपदेश ग्रहण केले तर आपलं पण मोह अज्ञान नष्ट होऊन आपल्याला भगवत प्राप्ती होऊ शकेल. मग आता पुढे जाऊ आपण. हा, माताजी पुढच्या श्लोकावर. हा, मग अर्जुन काय म्हणाला की हे कृष्ण, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे, तुमच्या कृपेने मला माझी स्थिती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ निश्चय आणि संशयमुक्त झालोय, तुमच्या आज्ञेनुसार कर्म करण्यास सिद्ध आहे. म्हणजे अर्जुनाने आता जीवाची स्वरूप स्थिती आहे ना, आपली स्वरूप स्थिती आहे त्या स्वरूप स्थितीमध्ये अर्जुन आलाय ती दर्शवली. म्हणजे आपली स्वरूप स्थिती म्हणजे भगवान यांचा आपण सेवक आहोत आणि भगवान यांच्या संतुष्टीसाठी कार्य करायचं, अन्यथा आपण मायाचीच सेवा करत असतो इंद्रिय तृप्ती म्हणून. मग आता मोह हा नष्ट झालाय माझा असं तो म्हणतोय. जीवात्मा बद्ध होत असतो भौतिक प्रकृतीमध्ये आणि तो आपल्या इच्छेनुसार कार्य करत असतो, मग मायाशक्ती नुसार तो भ्रमित होत असतो. मग त्याला स्वतःच करता वाटत असतं. मग हा जो मोह आहे तो नष्ट झालाय असं तो म्हणतोय. भगवान यांचा नित्य सेवक आहे असं आपण स्वतःला जाणलं पाहिजे, आपण स्वतःला करता नाही म्हणलं पाहिजे. आणि आपण करता नसून भगवान जे आहेत तर ते स्वामी आहेत हे समजलं पाहिजे. मग अशा पद्धतीने मोह नष्ट झाल्यावर कृष्ण भावनामय कर्म करण्याचं म्हणजे कृष्णाच्या आज्ञेनुसार म्हणजे दृढ निश्चय झालाय अर्जुन. आणि आता संशय मुक्त म्हणजे या सगळ्या मोहातून म्हणजे तो जो आहे तर तो तो म्हणजे मोहातून अलिप्त झालाय.
आणि आता स्वतः जो आहे ते भगवान यांचं एक म्हणजे सेवक म्हणून भगवान यांच्या आज्ञेनुसार कार्य करण्यासाठी तो आता सज्ज झालाय. आणि म्हणून तो म्हणतोय की मी आता तुमच्या आज्ञेनुसार कार्य करेन, म्हणजे युद्धामध्ये मी लढेन. अशा पद्धतीनं जो आहे तो अर्जुन जो आहे तो श्रीकृष्णाला शरण आलाय पहा. आणि श्रीकृष्णाच्या आज्ञेनुसार युद्ध करायचं त्यानं मान्य केलंय पहा. आता पुढे जाऊ आपण. हा, आता आपण पाहिलं की अशी परिस्थिती आपल्यासारख्या सामान्य जीवांची असते, जशी अर्जुनाची झाली होती. आणि यासाठीच भगवानांनी योगमायेनं अर्जुनाची अशी मनस्थिती निर्माण केली होती. आपण पण अशी मोहामुळे मायामध्ये भ्रमित होत असतो, पण आपण जे आहे तर ह्या मोहातून बाहेर आलं पाहिजे आणि आपण वास्तविक कोण भगवानांचे सेवक आहोत हे जाणून त्यांची सेवा केली पाहिजे. मग आता संजय म्हणाला याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद जो आहे तर तो मी ऐकला आणि हा संवाद अत्यंत अद्भुत रोमांचक आहे. हे सगळं तो सांगतोय धृतराष्ट्राला. तो विचारत होता की तिथे कुरुक्षेत्राच्या भूमीवर काय घडले. मग व्यासदेवांनी दिव्य दृष्टी दिल्यामुळं सगळा जो संवाद आहे या दोन महात्म्यांमधला हा पाहिलाय संजयाने. मग तो कधीच घडणार नाही असा अद्भुत संवाद आहे हे जाणतो, कारण भगवान आहेत ते स्वतः हे पण जाणतो. जे संजय आहेत तर ते हे सगळं जाणतात. आणि म्हणून जीवांचं प्रतिनिधित्व करण्याची भूमिका अर्जुनाने पार पाडली होती. मग अर्जुनाच्या चरणचिन्हांचं आपण अनुसरण केलं तर आपलं जीवन पण सुखी शांतिमय होईल. मग हे संजयला कळलंय, म्हणून हे जसं समजलं तसं तो अजून अजून आनंदी होतोय पहा. आणि त्यामुळं तो म्हणतोय की मी या दोन महात्म्यांचा संवाद ऐकला, तो अत्यंत अद्भुत रोमांचकारी आहे. म्हणजे इतका दिव्य संवाद जर ऐकला तर कुणाची अशीच अवस्था होईल पहा. मग आता पुढे जाऊ आपण त्याची पुढच्या श्लोकावर. आता योगेश्वर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला हे परमगुह्य ज्ञान प्रदान करीत असताना केवळ व्यास कृपेनेच मी साक्षात श्रीकृष्णाच्या मुखातून हा परमगुप्तीय योग ऐकलाय. म्हणजे आता व्यासदेव हे संजयचे गुरु होते, मग व्यास कृपेनं त्याला दिव्य दृष्टी मिळाली. आणि म्हणून श्रीकृष्णांना खरं तर आध्यात्मिक गुरूंच्या माध्यमातून जाणायला पाहिजे, पण कृपेमुळे त्यांना दिव्य दृष्टी मिळाल्यामुळे त्याला जाणता आलंय पहा. मग हीच खरी भगवानांची कृपा आहे पहा. मग हेच गुरु शिष्य परंपरेचं रहस्य आहे पहा. म्हणजे आध्यात्मिक गुरु अधिकृत असतात. आणि मग अर्जुनाप्रमाणे भगवद्गीतेचं प्रत्यक्ष म्हणजे श्रवण जे आहे तर ह्याला पण संजयला पण करायला मिळालं. मग अशा पद्धतीने जे गुह्य ज्ञान आहे तर व्यासकृपेने श्रीकृष्णाच्या मुखातून इतकं परम गोपनीय ज्ञान संजयला पण मिळालं. मग हेच गुरु परंपरेतून मिळालेलं म्हणजे जे आहे तर वरदान आहे किंवा गुरु शिष्य परंपरेचं रहस्य आहे. आणि म्हणून जास्त आपण पाहिलं की संजयाच्या इंद्रियाचं पण शुद्धीकरण झालं. तो श्रीकृष्णांना ऐकू शकला, पाहू शकला. कुणामुळे? व्यास कृपेमुळे. म्हणजे हे गुरु शिष्य परंपरेमध्ये जर आपण असू तर आपण हे गुह्य ज्ञान जाणू शकतो पहा. म्हणजे गुरु शिष्य परंपरेत नसणारा जर मनुष्य असेल तर मग श्रीकृष्णांकडून त्याला श्रवण नसतं करता आलं, मग तो असाच अपूर्ण राहील मनुष्य. आणि म्हणून जो अर्जुन आहे त्यांनी जसं ज्ञान ग्रहण केलं तसं संजयवर पण ही प्रत्यक्षपणे कृपा व्यासदेवांमुळे झाली होती पहा. आणि म्हणून त्याला श्रीकृष्णांना प्रत्यक्ष श्रवण करणं जे आहे तर ही म्हणजे ती संधी मिळाली. मग व्यासदेवांसारखे प्रमाणित गुरु म्हणजे आणि श्रीकृष्ण यांच्यामध्ये काही भेद नसतो. म्हणजे भगवान आणि गुरु हे समान असतात, अभिन्न आहेत. आध्यात्मिक गुरु म्हणजे व्यासदेवांचेच प्रतिनिधी असतात पहा. म्हणून जे आहेत ते गुरुच्या म्हणजे गुरूंची जन्मतिथी असते तेव्हा आपण व्यासपूजा करतो. म्हणजे गुरु आणि श्रीकृष्ण हे साक्षात म्हणजे अभिन्न आहेत. आणि म्हणून श्रीकृष्णांच्या मुखातून गुरुकृपेमुळे संजयाने हा संवाद ऐकला होता. आता पुढे जाऊ आपण. हा, म्हणजे इथे संजय आपली कृतज्ञता व्यक्त करतोय गुरूंच्या चरणी, कृष्णांच्या चरणी, हे आपण पाहतोय. म्हणजे हे राजन श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण करून मला प्रत्यक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. म्हणजे हे संवाद इतके दिव्य होते की इतका म्हणजे पुण्यात्मक कुणी असू शकत नाही. आणि मग असे संवाद संजयने ऐकले. मग हीच आध्यात्मिक जीवनाची दिव्य स्थिती आहे. म्हणजे तो शुद्ध भक्तीच्या स्तरावर जे आहे तर असा जो आहे तर गुरुकृपेमुळे संजय जो आहे तो अशा शुद्ध दिव्य स्थितीला गेला होता. आणि श्रीकृष्णांकडून प्रत्यक्ष श्रवण करायला जर मिळालं तर परिपूर्ण कृष्ण भावना आहे. आणि ह्या प्रभावामुळे मनुष्य अधिकाधिक जो आहे तो प्रगल्भ होत जातो पहा. मग त्यामुळे त्याला इतका आनंद झाला, म्हणजे कृष्ण प्राप्तीच झालेली होती त्याला. आणि म्हणून तो सदैव आठवून आठवून म्हणजे अत्यंत आनंदी होत होता. आणि सगळं आपला कृतज्ञता भाव, आपला आनंद तो धृतराष्ट्रासमोर व्यक्त करत होता. आता पुढे जाऊ आपण. हा म्हणते हे राजन, भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मला अधिकाधिक विस्मय होत आणि पुन्हा पुन्हा हर्षही होत आहे. म्हणजे असं श्रीकृष्णांचं इतकं सुंदर अद्भुत रूप स्मरण करून त्याला सारखं सारखं ते आठवं असं वाटतंय. आणि खूप आश्चर्य वाटतं की भगवानांचं विश्वरूप सुद्धा त्यांना पाहिलंय. श्रीकृष्णांनी असं कधीच रूप प्रकट केलं नव्हतं. मग सगळी रूप अर्जुनाला जी दाखवली ती सगळी त्यांनी पाहिली. आणि मग म्हणजे
असे जे विश्वरूप म्हणजे पाहण्यासाठी जी दिव्य दृष्टी आहे, तर व्यासदेवांच्या कृपेमुळे त्याला सगळं काही पाहायची दृष्टी मिळाली. म्हणजे व्यासदेव होते हे सुद्धा महान भगवत भक्त आणि श्रीकृष्णांचे शक्तावेश अवतार होते, आणि म्हणून व्यासदेवांचे कृपेमुळे संजयला हे सगळं ज्ञान प्रकट झालं होतं. म्हणजे त्यामुळे मग तो इतका आनंदित होता, आणि त्या श्रीकृष्णाच्या रूपाचं अद्भुत स्वरूपाचं स्मरण करून तो पुन्हा पुन्हा हर्षित होतोय. म्हणजे आपली कृतज्ञता, आनंद आणि आपला भक्तिभाव असा तो व्यक्त करतोय बघा. आता पुढे जाऊ आपण. मग इथे आपण समजून घेऊ. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजयो भूती ध्रुवा नितीर मतिर्मम. म्हणजे जिथे श्री योगेश्वर कृष्ण महान धनुर्धर अर्जुन आहेत, तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य नीती आहे, हे माझं मत आहे, असं म्हणतोय. म्हणजे सुरुवातीला संजय म्हणाला की तुम्ही विजयाच्या अपेक्षा करीत आहात, पण आता हे जे धृतराष्ट्राने प्रश्न विचारले होते, भीष्म, द्रोण, कर्ण सगळे महान योद्धे आहेत, त्यामुळे आपले पुत्र विजयी होतील असं त्याला वाटत होतं. पण आता संजयाने त्यांना क्लिअर केलंय पहा. म्हणजे अगदी व्यवस्थित सांगितलंय की आता धृतराष्ट्राच्या पक्षाचा काही विजय नाही होणार, अर्जुनाच्याच पक्षाचा विजय होईल, कारण श्रीकृष्ण त्याच्या पक्षामध्ये उपस्थित आहेत. तर श्रीकृष्णाने अर्जुनाचं सारथ्य स्वीकारणं म्हणजे हे ऐश्वर्याचं प्रतीक आहे. म्हणजे सगळ्या ऐश्वर्याने प्रतिपूर्ण आहेत, परिपूर्ण आहेत जे श्रीकृष्ण आहेत ते. मग आता दुर्योधन आणि युधिष्ठिर यांच्यामध्ये युद्ध झालं. मग युधिष्ठिराच्या बाजूने अर्जुन लढत होते. मग अर्जुन युधिष्ठिराच्या बाजूने असल्यामुळे युधिष्ठिराचाच विजय निश्चित होणार. आणि मग या जगावर म्हणजे अशा पद्धतीनं जे राज्य आहे, तर ह्या युद्धामुळे जो विजयी झालेला युधिष्ठिर आहे तो करेल, आणि युधिष्ठिरानं म्हणजे जे राज्य म्हणजे जिंकलं, तर त्यावेळेला त्या राज्यामध्ये अत्यंत भरभराट होईल, कारण तो अत्यंत पुण्यवान आणि धर्मनिष्ठ निष्ठ असा आहे, किंवा एकदम सदाचारी असा युधिष्ठिर आहे. मग त्यानं आपल्या म्हणजे जीवनामध्ये कधीच असत्याचरण केलं नाही. मग अशा पद्धतीनं संजय जे आहे, तर आता जे त्याचं मत आहे या प्रसंगानुसार ते सांगतोय. म्हणजे काय की आपण पाहतो समाजामध्ये की अनेक अल्पबुद्धी लोकांना वाटतं की भगवद्गीता म्हणजे काय आहे, की युद्धभूमीवर दोन मित्रांमधली झालेली चर्चा आहे. म्हणजे कृष्णांना पूर्ण पुरुषोत्तम भगवान कोणी मानतच नाही, आणि मग अर्जुनाला युद्ध करायला म्हणजे श्रीकृष्णांनीच उचकवले असं, म्हणजे किंवा म्हणजे हे युद्ध अनैतिक आहे, म्हणजे असं युद्ध घडवलं असं म्हणतात. मग भगवद्गीता म्हणजे सर्वात खरं तर नैतिकतेचा उपदेश आहे. म्हणजे काय की सर्वश्रेष्ठ नैतिकता म्हणजे काय आहे, की मनाभाव मदभक्त, म्हणजे मनुष्याला कृष्ण भक्त बनलं पाहिजे, कृष्णांना शरण गेलं पाहिजे. हे सगळ्या धर्माचं सार आहे. म्हणजे सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज. म्हणजे सर्वश्रेष्ठ धर्म जर कुठला असेल आत्म्याचा, तर भगवानांचा सेवक म्हणून सेवा करणं, आणि सर्वश्रेष्ठ नैतिकतेचा मार्ग म्हणजे भगवद्गीता, आणि आपल्या शुद्धीकरणासाठी आहे. आणि आपण जर ह्या उपदेशांचं पालन केलं, तर हा नैतिकतेचा अंतिम उपदेश आहे. ह्याच्यासारखा आपल्या ब्रह्मांडामध्ये कुठलाही अंतिम उपदेश नाही बा. आणि म्हणून श्रीकृष्णांना आपण शरण गेलं पाहिजे. आणि आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर ज्याला उन्नत व्हायचंय, त्यांनी श्रीकृष्णांना शरण जाऊन जे आहे, तर आपल्या म्हणजे जे आत्मस्तरावर जे आपण कर्म म्हणतो, तर असं कर्म म्हणजे काय, भक्तिमय प्रेममय सेवा. आणि ज्ञानाचं अनुशीलन म्हणजे काय, तर कृष्ण भावना भावित होऊन भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे श्रीकृष्णांची सेवा करणं. मग हेच या 18व्या अध्यायाचं सार आहे पहा. म्हणजे विविध कर्मविधी, वर्णाश्रम पद्धती जे आहे, तर ह्या सगळ्यांपेक्षा ही पुढे जाऊन आपण कृष्णांना शरण गेलो, म्हणजे सर्व धर्मांना परित्यज्य सगळं त्यागलं, आणि त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा केली, तर निश्चितच आपण जे आहे, तर ते कृष्ण प्राप्ती करू, कृष्णचं प्रेम मिळवू. मग हाच आपल्या भगवद्गीतेतला सर्व सर्वोत्तम असा उपदेश, किंवा सर्वश्रेष्ठ उपदेश, किंवा भगवद्गीतेचं सार आहे पहा. म्हणजे श्रीकृष्णाचं परिपूर्ण ज्ञान म्हणजे काय, तर 3 रूपांमध्ये अंतर्यामी परमात्मा, निर्विशेष ब्रह्म, आणि पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांचं रूप. मग हे जे दिव्य ज्ञान आहे, हे केवळ आपण भगवद्गीतेमध्ये जे ईश्वर, प्रकृती, जीव, शाश्वत कर्म, शाश्वत काळ आणि कर्म, तर ह्यांची चर्चा ऐकून हे सगळं जर ज्ञान ग्रहण केलं, तर श्रीकृष्णांना जाणण्याचे प्रयत्न केले, तर निश्चितच आपण भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे आपण श्रीकृष्णांची प्राप्ती करू पहा, आणि अशा ज्ञानामध्ये पण उन्नत होऊ. मग हे सगळं या भगवद्गीतेचं सार आहे. आणि म्हणून इथे संजय काय म्हणतात की यत्र योगेश्वर कृष्ण, म्हणजे जिथं कृष्ण आहेत आणि म्हणजे जिथं भगवान आहेत आणि त्यांचे उच्च कोटीचे भक्त आहेत, तिथेच विजय आहे, हो की नाही. आणि जिथे भगवान नाही आहे तिथे मायाशक्ती आहे, मग तिथे विजय असेल का, बिलकुल नाही. मग हेच आपण सगळं भगवद्गीतेतून 18व्या अध्यायापर्यंत हे सगळं समजून घेतलं. इथे आपला जो अभ्यासक्रम आहे तो पूर्ण झाला.
आता आपण थांबूया, कोणाला काही शंका असेल तर विचारूया. हा म्हणते आता हे, मग तो चार्ट माताजींना फोटो काढत असेल तर ठेवला.